नमस्कार, मी शांभवी दांडेकर डान्स आफ्टर 40 या पॉडकास्ट सिरीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपल्याबरोबर गप्पा मारायला एक आघाडीची आंतरराष्ट्रीय ख्यातीची कथक नृत्यांगना आलेली आहे, शर्वरी जमेनीस. माझ्याच पिढीची ही नृत्य कलाकार, आणि म्हणून मला विशेष आनंद ह्याचा आहे की दोन एकाच वयाच्या नृत्यांगना एकत्र बसून दिलखुलासपणे गप्पा मारतायत असं आभावातीच होताना दिसतं. शर्वरी, मी तुझं आज डान्स आफ्टर 40 मध्ये मनापासून स्वागत करते. थँक्यू सो मच शांभवी. मला पण खूप आनंद झालाय आणि खरंच सांगते, आश्चर्याचा धक्का होता जेव्हा तू मला विचारलंस, फोन आला आणि की तू पॉडकास्ट असं मी करते आणि येशील का, कारण तू म्हणालीस तसं की हे अभावानीच होतं. खरंय खरंय. म्हणजे आपण इतके वर्ष एकत्र या फील्डमध्ये आहोत, आपापलं काम करतोय आणि एकाच शहरातनं आपण येतो, पुण्याच्याच आहोत आपण दोघीही जणी, आणि तरी मला खरंच कधी असं आठवत नाही ग की आपण एकत्र कुठे कॉफीला गेलोय किंवा गप्पा मारतोय. म्हणजे कितीही जरी एकोप्याने आपण एका क्षेत्रामध्ये पुण्यात राहत असलो तरी देखील इतक्या आपण बिझी असतो आपापल्या ह्याच्या. नाही, खरंच. आणि एकमेकांचं काम चालू असतं, पाहत असतो ते, आणि त्याचं कौतुकही असतं. पण खऱ्या अर्थाने ते सोडून आता तू कसा विचार करतेस किंवा तुझं काय चालतं असं कधीही बोलायचा आतापर्यंत योग तरी आला नाही, किंवा खरंच घडलं नाही. खरंच घडलं नाही. म्हणून अगदी मनापासून स्वागत आहे तुझं या पॉडकास्ट मध्ये. थँक्यू सो मच. शर्वरी, आज सगळं विश्व तुला आंतरराष्ट्रीय ख्यातीची आघाडीची कथक नृत्यांगना म्हणून ओळखतं. तुझे आज देश विदेशात सतत कार्यक्रम चालू असतात. तुझे सोलो आणि तुझ्या विद्यार्थिनी म्हणजे शिष्यांच्या बरोबरही तुझे भरपूर प्रमाणात कार्यक्रम चालू असतात. आणि हे तुझं जे एक परफॉर्मर प्रोफाईल आहे त्याचा मला अतिशय आनंद होतो, कारण असे अगदी हाताच्या बोटावर मोजण्यासारखे आपल्या पिढीतले कलाकार आहेत की जे इतक्या फ्रिक्वेंटली इतक्या मोठ्या स्टेजवर नृत्य करतात, परफॉर्मर म्हणून आहेत. माझा पहिला प्रश्न आजच्या डान्स आफ्टर 40 पॉडकास्टमध्ये तुझ्यासाठी असा आहे की गेल्या 10 वर्षात, गेल्या 15 वर्षामध्ये तुला ॲज अ परफॉर्मर स्वतःमध्ये काय बदल झालेले जाणवले, ज्याचा संबंध तू वयाशी जोडशील? खूपच मोठे बदल होत गेले. म्हणजे 10 वर्षापूर्वीचा माझा परफॉर्मन्स मी जेव्हा आठवते, एकतर मला प्रत्येक परफॉर्मन्समध्ये काही ना काहीतरी चूक सापडत राहते, त्यामुळे मला स्वतःला मागे वळून ते परफॉर्मन्स बघताना वाटतं की नको, असं खरंच होतं. पण दुसरी गोष्ट, मॅच्युरिटी वाईज बघायला गेलं किंवा कथकमधली समज म्हणून बघायला गेलं तर मला फार असं वाटतं की खूपच मोठा फरक होत गेला या 10 वर्षांमध्ये. मुख्य म्हणजे एक छोटी गोष्ट सांगते की 10 वर्षापूर्वी ज्या वेळेला मी परफॉर्मन्ससाठी उभी राहायचे त्यावेळेला एन्झायटी खूप जास्त प्रमाणात असायची विंगमध्ये. त्याच्यानंतर ना सगळा कल आता आपलं येणार आहे ना समेवरती, आपण व्यवस्थित सगळं निभावून नेणार आहोत ना, ह्याच्यावरतीच सगळं भर असायचा मेंटली. त्याच्यामुळे काय व्हायचं की ऍक्च्युअल ती प्रोसेस चालू असतानाचा आनंद फार कमी घेतला जायचा. ती परफेक्शनला जाण्याकडेच सगळं लक्ष दिलं जायचं. जे आता मी स्वतःला ज्यावेळेला बघते की ग्रॅज्युअली हे असं एकदम एका रात्रीत बदल नाही झाला हा, पण जसजशी माझी समज नृत्यातली वाढत गेली त्याप्रमाणे जसजसं माझ्यात एक शांतपणा येत गेला. आणि तो ठहराव फार गरजेचा होता नृत्यासाठीचा, जो त्यावेळेला सापडलाच नाही. इच्छा खूप होती की आपला ठहराव असावा, पण म्हणजे काय असलं पाहिजे, मनातनं का शांत राहिलं पाहिजे, पण ते शांत राहायला सुद्धा मला वाटतं तेवढा काळ जायला लागतो आणि आपोआप मग तो शांतपणा जाणवतो. आणि मग त्या पॉइंटला आता मी ज्यावेळेला विंग मध्ये असते तेव्हा मी देवाला फक्त असं म्हणते की माझी टाळी लागू दे, लोकांना आवडू दे न आवडू दे हा वेगळा प्रश्न, पण मला मजा येऊ दे आज करताना किंवा काय. आणि मग अशा वेळेला मी एखादी गोष्ट जर त्यालाच थोडी निसटली, चुकले किंवा काय, तर मी म्हणते माफ करा, मी पुन्हा करते. आणि मी पुन्हा करते आणि त्याचा मला गिल्ट वाटत नाही, कारण मला माहिती असतं मला ही येते. त्यावेळेला पूर्वी असं नव्हतं. पूर्वी मला एक चूक झाली माझी की आता सगळ्यांना काय वाटलं असेल, बेसिकली तेव्हा तर गुरु माझ्या रोहिणीताई होत्या, तर त्यांना काय वाटलं असेल ह्यांनीच माझं पूर्ण एकतर हे खच्चीकरण झालेलं असायचं. आणि त्याच्यानंतर मला जवळजवळ 8-10 दिवस झोप लागायची नाही त्या एका चुकीचा विचार करत. जी गोष्ट ग्रोथ म्हणून चांगली पण आहे, पण किती त्याचा विचार करत राहणं आणि त्यांनी आहे ती गोष्ट सुद्धा पुढची कशी स्पॉइल करणं. बरोबर. तर ह्या गोष्टीविषयीची एक चिंतन असेल किंवा ती शांतता मनामधनं की मी खूप काम केलेलं आहे याच्यावर. आता त्या क्षणाला जे काय होईल ते काळाशी महिमा किंवा काळाचं हे असेल,
मी माझ्याकडनं पूर्ण द्यायचा प्रयत्न करणार आहे. वा. आणि मग नाही झालं त्यावेळेला ते एखादी गोष्ट, इट्स ओके, असं आपोआप माझं मन सांगतं मला. वा. आणि त्यांनी जो आपोआप एक ठहराव नृत्यामध्ये येतो तो मला नक्की जाणवला या 10 वर्षात. वा वा वा, किती छान आहे हे. आणि त्यामुळेच मला वाटतं की इतक्या फ्रिक्वेंटली तू परफॉर्मन्सेस करतेस, एवढं ट्रॅव्हल करतेस, पण ती जी एक आतली शांतता तुला सापडलेली आहे त्याच्यामुळे ते सगळं असं सुंदर आणि साजरं असं पण होत असेल. हे उलट्या बाजूनी पण मला वाटतं की फ्रिक्वेंटली परफॉर्म करण्याची संधी देव मला देतो, म्हणून पण तो आत्मविश्वास, म्हणून पण खरंय. तेवढ्या चुकांना काय म्हणू आपण, निस्तरणं असं नाही म्हणणार, पण त्या समजून घेऊन पुढच्या वेळेला त्या अजून त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करत करत स्वतःचा कलेकडे बघण्याचा एक हे वाढत जातो. कारण काय होतं, खूप साऱ्या नृत्यांगना अशा आहेत की ज्या खूप कष्ट घेतात, मला बरोबर. माहितीये, बरोबर. पण तेवढी संधी, तेवढं व्यासपीठ बरोबर. त्यांना मिळतं असं नाही. आणि जर तसं नाही झालं ना, तर मग कितीही असलं तरी तो जो आत्मविश्वास त्या क्षणी त्या लोकांसमोर त्या वातावरणात जाऊन आलेला असतो, जो प्रत्येक परफॉर्मन्सचा वेगळा वेगळा असतो, तो तुम्हाला तुमच्या 4 भिंतीत रोज क्लासमध्ये रियाज स्वतःचा करा. स्वतः किती बरोबर. वर्षभर दटून रियाज करा, तो नाही ना मिळत. बरोबर आहे, अगदी आणि बरोबर आहे. त्यामुळे मी स्वतःला त्या ह्यानी भाग्यवान समजते की देवाच्या नशिबाने असेल, पण मला एवढ्या फ्रिक्वेंटली परफॉर्मन्सेस करण्याची संधी मिळते, तेवढ्या वेळा मला व्यासपीठावर जाता येतं, तेवढ्या वेळा मला माझा इम्प्रूव्हमेंट कशी करत जाता येईल, की मागच्या परफॉर्मन्स पेक्षा हा परफॉर्मन्स बरोबर. बेटर कसा करता येईल. बरोबर आहे. तर ह्याचा एक संधी मिळाल्याशिवाय तुम्ही त्या कसं जाणार तिथपर्यंत. म्हणजे हे फिल्म मधल्या रोल सारखं आहे. आणि म्हणजे एखाद्या पिक्चरमध्ये एक तुम्ही ऍक्टिंग करता आणि तेव्हा तुमच्या लक्षात येतं की नाही, माझं इथे ऍक्टिंग चांगलं झालं, मी खूप लाऊड केलं किंवा काय, मला चांगला डायरेक्टर मिळाला तर मी चांगलं करू शकेन, पण किंवा चांगलं तशा पद्धतीचं कथानक येणं पण गरजेचं असतं, आणि मग मी करीन. पण मग तशी संधी पुढे तुम्हाला मिळत गेली तर तुम्हाला इम्प्रूव्ह व्हायला वाव असते. पण तुमचा पहिला मिळालीच चित्रपट नाही तर. बघून जर लोकांनी ठरवून टाकलं आणि तुम्हाला शिक्का करून टाकलं की ही चांगली अभिनेत्री नाही, बरोबर, आणि पुढे तुम्हाला संधीच हो, नाही मिळाली, तर बरोबर. तुम्ही कसं दाखवणार. बरोबर आहे, अगदी तर बरोबर. त्यामुळे ही संधी मिळणं हे सुद्धा एक नशिबाचा भाग आहे, आणि त्या बाबतीत मी नक्कीच देवाचे आभार मानते. किती छान, किती छान. कारण म्हणजे ह्याची दुसरी साईड मलाही माहितीये की तू कितीही नम्रपणे जरी तुझ्या यशाचं श्रेय देवाला देत असलीस तरी देखील एका कार्यक्रमामध्ये तुम्ही ठणकून स्वतःला सिद्ध केल्यानंतरच तुम्हाला पुढची संधी मिळते. आणि इतक्या सलग जर का करिअरचा ग्राफ वर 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 चाललेला आहे, तर त्याच्यामध्ये सुरुवातीला दैवयोगाने संधी मिळणं हे जरी महत्वाचं असलं तरी देखील तू कसं स्वतःला टिकवत सिद्ध करतेस हे तुझ्या आत्ताच उत्तरातनं तू सांगितलंच आहेस. क्या बात आहे, क्या बात आहे. तू बेबीताईंचं नाव घेतलंस आत्ता बोलताना, तर मला नेहमी काय वाटतं की आपल्या डोळ्यापुढे एक असा 3-4 पिढ्यांचा तरी काळ असतो. म्हणजे आपण आपल्या गुरूंना पाहिलेलंच असतं, जवळनं पाहिलेलं असतं आपण, आणि गुरूंच्याकडनं त्यांच्या गुरूंच्या कथा आपण ऐकलेल्या असतात. म्हणजे तू तर बेबीताईंची डायरेक्ट शिष्य आहेस, पण मी जेव्हा ललित कला केंद्रामध्ये MA करत होते आणि बेबीताई 2-3 थिअरीचे विषय शिकवत होत्या, तर त्यांच्या तोंडून मी मोहनरावजींच्या, लच्छू महाराजजींच्या इतक्या हकीकती ऐकल्या. तुम्ही तर जगला असाल त्या हकीकती अक्षरशः. तर तो काळ, मग बेबीताईंचा काळ, आणि आता तुझा आणि तुझ्या शिष्यांचा, अशा 4 पिढ्यांचा एक मोठा काळ आपल्या समोर आहे. तर आज आपलं हे लॉन्जिटिव्हिटी, फिटनेस ह्या संदर्भात जे आपण बोलतोय, तर तुला असे काही ठळक जाणवलेले मुद्दे आहेत का की पूर्वी असं होतं, आता असं आहे, आणि आता माझ्या विद्यार्थिनींमध्ये मला हे बघायला मिळतं? मला असं वाटतं की पूर्वीची लोक जास्त दोन्ही मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या सशक्त होती. ते चटकन आजारी पडायचे नाहीत. म्हणजे रोहिणीताईंचं मला माहितीये, किंवा आजारातनं बाहेर येण्यासाठी सुद्धा जी एक विलपावर लागते ती त्यांच्यात कमाल होती. कारण आपल्या कलेविषयीची तेवढ्या प्रमाणामध्ये काय म्हणू, पॅशन किंवा त्याविषयीचं प्रामाणिकपणा, मेहनत, आणि त्या ह्याच्यात ते झोकून देणं जे आहे ना, ते त्या काळात फार जास्त होतं. आणि त्याच्यामुळे असेल की मला यातनं बाहेर यायचं, आजार माझ्यासाठी काही एवढा महत्वाचा नाहीये, किंवा तो असा जस्ट येऊन गेलाय, मला पुढे पडायचं. म्हणजे मी 2 उदाहरणं सांगते रोहिणीताईंची, की एक तर एकदा त्यांना स्कूटर चालवायच्या त्या काळात, आणि एका मोठ्या गाडीने, आलिशान गाडीने धक्का दिला आणि पडल्या त्या, ऍक्सिडेंट झाला आणि त्यांच्या हाताची हाडं मोडली.
तर मोठी आलिशान गाडी होती आणि सगळं. तर त्यांना सांगितलं की तुमचं तर प्रोफेशन याच्यावरती आहे सगळं, तर आपण केस करू आणि चांगलं आपण त्याच्यातनं रक्कम मिळवू शकतो किंवा काय, कारण नुकसान आहे, तुमचं पूर्ण करिअरच ऍट स्टेक आहे. तर त्यावेळेला त्या म्हणाल्या ठीक आहे, म्हणजे ज्यांना त्यांना त्यावेळेला तसा सल्ला दिला गेला म्हणून ते म्हणाले ठीक आहे, आपण वकिलांना म्हणाले करूया, आपण केस लावूया त्यांच्यावरती किंवा काय असं. आणि एकीकडे यांनी योगा सुरू केलं अभ्यास, आणि हात हलवायला लागल्या, मुवमेंट सुरू झाली किंवा काय असं. तर त्या वकिलांनी म्हणाले अहो तुम्ही हा हात हलतोय असं दाखवू नका. ते म्हणाले नाही तर आपल्याला नुकसान भरपाई कशी मिळेल. तर ते म्हणाल्या की नृत्यांगनेला नृत्य करू नको सांगणं हेच तिचं सगळ्यात मोठं आयुष्यातलं नुकसान आहे. मला रक्कम नाही मिळाली तरी चालेल, पण माझा हात हल्लाच पाहिजे. आणि त्यांनी 4-5व्या दिवशी हळूहळू करत करत ते स्वतः योगा आणि ह्यांनी करून त्या पुन्हा उभ्या राहिल्या. वा. आणि बायपास झाली त्यांची त्यावेळेला सुद्धा. अर्थात खूप ब्लॉकेज होतं, 90% ब्लॉकेज होतं ऑलमोस्ट. आणि डॉक्टरांना त्यांनी सांगितलं की मी महिन्याभरात उभी राहून दाखवते तुम्हाला. आणि खरंच तसं दाखवलं त्यांनी. आणि हे वयाच्या साधारण मला वाटतं 68व्या वर्षी वगैरे झाली त्यांची. आणि त्याच्यानंतर त्यांनी 1-1.5 तासाचा सलग परफॉर्मन्स केला आणि पूर्ण पहिल्या रो मध्ये सगळे डॉक्टर बसलेले होते. आणि ते असं झालं होतं की याच बाई आहेत का त्या. पण ती इच्छाशक्ती आणि आपल्या कलेवरचं निश्चिम श्रद्धा, भक्ती, प्रेम जे काय होतं, तर ते बघत ते समोर उदाहरण असल्यावरती आज आम्ही मनीषाताईंना पण बघतो. आणि मनीषाताई तर माझ्यासाठी फारच प्रेरणादायी आहेत की ज्या प्रकारे 70व्या वर्षी सुद्धा तेवढ्याच सळसळता उत्साह, आणि नुसता मनातनं उत्साह असून उपयोगाचं नाही, शरीर तसं बनवून ठेवलंय की ते तसेच पाय वाचतातच खणखणीत. आता सुद्धा चक्कर घेताना कुठेच वाटत नाही की बाई 70ची आहे. आणि हे टेक्निक आणि हे सगळ्या गोष्टी ज्या शरीराने जमवून, मनाची इच्छा स्ट्रॉंग ठेवून त्याप्रमाणे शिस्त स्वतःला लावून एक प्रकारे अशी उदाहरणं आमच्या समोर आहेत. त्यामुळे स्वतःला काही झालं की पहिले आम्ही त्या लोकांचा विचार करतो. खरंय की एवढंसं काही झालं मला तर मी त्याचा किती बाऊ करायचा. या लोकांनी तर बायपास करून पुढे परफॉर्मन्स केला. खरंय. त्यामुळे मग ते आपल्याला जे लागलेलं असतं ते कुठल्या कुठे मग आपण त्याला गोंजारत बसत नाही. हे कारण आपण समोर बघितलेलं. पण पुढच्या पिढीविषयी मला सगळ्यात राग ह्याच गोष्टीचा येतो जेव्हा माझ्या विद्यार्थ्यांनी सांगतात की ताई आज मी नाही येते, म्हणजे मेसेज येतो ना, नाही येते, हो नाही आले तर चालेल, भाषाच आता नाहीये, नाही येते कारण मला खूप पोटात दुखतंय आणि सहनच होत नाहीये, तर मी उद्या नक्की येते आणि मी आठवून ठेवते सगळं जे काय शिकवले ते. हेच तुमच्यावर उपकार आहेत. म्हणजे माझं म्हणणं असतं नाचू नाही शकत ना, येऊन बसा बघा, पण ती तेवढी आतनं जी एक आग लागायला पाहिजे ती त्यांच्यात तेवढी दिसत नाही. आणि मे बी ह्याचं कारण एक असं पण आहे की हे जे सोशल मीडिया आहे, त्या पूर्वी आपण असं वाट बघायचो की कधी कलाकार पुण्यात येत आहेत आणि आपण नृत्य बघतोय आणि डोळ्यात साठवून ठेवतोय त्यांची नवीन एखादी कुठलं जर सम असेल किंवा काय तर ती कशी केली आहे ह्याचा विचार करत राहतोय. घरी आल्यावर सुद्धा त्याचाच विचार चाललाय, कारण आज विचार नाहीच आहे ना. कारण काय आहे की ते नवीन जे काय घडतंय ते इथेच दिसतंय, मग ते नाही समजलं तर परत थोडंसं मागे न्यायचं, परत बघायचं, कळलंय मला, समजलंय मला. त्यामुळे कुतूहलच नाहीये कुठल्याही गोष्टीचं, म्हणून ती आग आत लागत नाही की हे सगळं मला करायची वेळ ठरवली तर मी करणारच आहे. असं आहे की माझ्याकडे सगळं रेडी आहे, हातात आहे माझ्या सगळ्या गोष्टी, मी फक्त करायची अवकाश. असं आता ऍटिट्यूड झालंय का काय मला माहिती नाही, पण ते आहे. आणि खूप लवकर आजारी पडतात. ह्याच्याबद्दल बोल जरा जास्त. आणि ह्या सगळ्या बाबतीत म्हणजे काहीच सहन करायची शक्ती नाहीये. कसं काय मला हे टॉलरेटच होत नाही मला की सर्दी खोकला हे आजारच मानत नाही मी, तर त्याच्यामुळे ते झालेत म्हणून मला नाचता येत नाही वगैरे, तर हे माझ्यासाठी तर म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं असतं. आणि माझी खरंच चिडचिड होते, म्हणजे मी त्या मुलींना गोंजारूच शकत नाही की अय गो असं झालं का तुला, बरं काळजी घे, मी ओके असं लिहिते, मी कधी काळजी घे असं लिहित नाही या मेसेजेस वरती, किंवा कधी कधी मी मेसेजेस नाही उत्तरच देते म्हणजे तिला समजेल की मला हे आवडलेलं नाहीये. पण एवढ्या पटापट आजारी पडण्याचं हे ठीक आहे, आत्ताचा काळ असा आहे, प्रदूषण खूप जास्त आहे म्हणून वगैरे असं पण असेल, पण हा खूप मोठा डिफरन्स मला बरोबर त्या पिढीमध्ये आणि आत्ताच्या पिढीमध्ये. म्हणजे कुठेतरी आत्ताच्या पिढीमध्ये मानसिक स्ट्रेंथ कमी पडतीये का, डिसिप्लिन कमी पडतीये, किंवा आपला एवढा धाक नाही त्यांना गुरु म्हणून, ह्यातलं काही नाही, सगळंच हे सगळंच कमी पडतंय असं मला वाटतं. आणि धाक दाखवून तसा उपयोग आहे का काय आत्ताच्या काळात मला हे कळत नाहीये. म्हणजे त्या काळात आपल्या गुरूंनी आपल्यावरती जेव्हा धाक दाखवला त्यावेळेला
आपल्याला ते हे होतं की नाही, पण मला ह्यांना सोडायचं नाहीये, कारण मला ह्यांच्याकडनंच शिक्षा हो. ग्रहण करायची, बरोबर. कारण मला दुसरे कोणी माहिती नाहीयेत आणि मला हेच हवेत. आणि तेव्हा दुसऱ्या वाटाही नव्हत्या. बरोबर. आज तसं नाहीये. हम्म. आज आपण धाक दाखवला तर त्या मुली म्हणते ओके, आम्ही दुसऱ्या कोणाकडे तरी जातो, किंवा आमच्याकडे समोर ज्ञान द्यायला मोबाईल आहे की आम्ही त्याच्यात तुमचाच परफॉर्मन्स मी इतक्या वेळा बघेन युट्यूब वरती की मला तू आता नाही शिकवलं तरी मला हे माहिती असेल किंवा काय. तर हे जे ऍक्सेसेबल झालंय ना सगळ्या गोष्टी, त्यांनी सुद्धा व्यक्तिगत लोकांच्यातलं महत्व कमी झालंय की काय. तर हा पण एक वेगळा विचार करण्याचा. ऍक्सेसिबिलिटी हा प्रॉब्लेम आहेच आणि ह्याच्याबद्दल वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्स वरती सतत बोललं जातच. पण तू धाक हे जे म्हणालीस तर मला माझा आणि आईचा एक इतका सुंदर प्रसंग आठवला की मी साधारण 15-16 वर्षाची असल्यापासून सकाळी 7:30ला आई बरोबर रियाज केलेला आहे. आणि मला इतकी झोप प्रिय होती की सकाळी 6:45-7ला उठून आवरून 7:30ला रियाजाला जाणं हे खरं सांगायचं तर माझ्यासाठी दिव्य असायचं. पण आई मला 7 वाजता एक हाक मारायची, त्याच्यानंतर तिने दुसरी हाक कधीही मारली नाही. आणि कधी जर का माझा डोळा लागला इट वॉज माय रिस्पॉन्सिबिलिटी. पण चुकून असं झालं की मला झोप लागून गेली तर 7:30ला आईचा घुंगरू बांधून जो पहिला तत्कार सुरू व्हायचा, तो आवाज कानावर आल्यावर मी तेव्हा जर अंथरुणात असेन तर मला असं धरणी माते मला पोटात घे असं वाटायचं अक्षरशः मला. आणि लिटरली 5 मिनिटात उठून आवरून दूध नाही, चहा कॉफी काहीही नाही, मी आई बरोबर रियाजाला जायचे. तर हा म्हणजे धाक होता नाही. धाक आणि असा रोहिणीताईंचा तर खूपच वेगळ्या प्रकारे होता. म्हणजे 9 वाजता माझा क्लास सकाळी सुरू व्हायचा, तर एकदा मला आठवतं की मी अशी 9:20ला वगैरे पोहोचले क्लासवरती, तर काहीच बोलल्या नाहीत माझ्याशी. आणि बाकीच्या मुलींचं तर चालूच होतं. त्यांनी ना मेट्रोनॉम लावला आणि फुटवर्क सुरू केलं स्वतःच. तर आणि तेव्हा त्या अशाच 65च्या वगैरे होत्या. तर फुटवर्क चालू केलं, 20 मिनिटं फुटवर्क केलं, मग येऊन बसल्या त्यांच्या ह्याच्यावरती आणि मग फक्त एवढंच बोलल्या, नाही आज तुझं 20 मिनिटं बुडालं ना फुटवर्क, तर त्यामुळे मी ते भरून काढलं. मी परत विचारच करू शकणार नाही उशिरा येण्याचा. ही शिक्षा होती मला. खूपच गांधीवादी आहे ना ही शिक्षा. म्हणजे तुझं बुडलं म्हणून मी करून वयाच्या 65व्या वर्षी. क्या बात. वा. 18-19 वर्षाच्या मुलीला परत तुला म्हणजे उशीर होणं शक्यच नाही कधी. त्यामुळे असं वेगळ्या प्रकारेच तो धाक होता आणि तो आदरयुक्त होता आणि तो फारच त्यांनी आपल्याला खरंच शिस्त आपल्या आयुष्यात आणली. पण हे पुढच्या पिढीपर्यंत ती शिस्त आणायला जरा अवघडच जातंय. हे खरंय, हे खरंय, मी मान्यच करते. आता आपण पिढी दर पिढी कसे बदल होत आहेत ह्याच्याबद्दल बोलतोय, तर एक मला नेहमी ठळक फरक असा जाणवतो की आपल्या आधीच्या पिढ्यांमध्ये प्रोफेशनल इंजुरीज व्हायचं प्रमाण अत्यंत नगण्य होतं. म्हणजे गुडघे दुखतायत, कंबर दुखतीये किंवा अशा प्रकारच्या कुठे रोटेटर कफ इंज्युअर्ड आहे असं कधीही ऐकायला मिळालं नाही आपल्याला. मोठ्या गुरूंचं आपण कधी पाहिलंही नाही. आणि आता आपली पिढी आणि पुढचं तर काय बोलायचंच नाही. तुझा इंजुरीजचा प्रवास कसा होता? आणि म्हणजे आय एम होपिंग फॉर अन आन्सर की देवाच्या दयेने मला काहीही इंजुरीज झाल्या नाहीत, पण त्याच्याबद्दल ऐकायला आवडेल. नाही खरंच म्हणजे त्या दृष्टिकोनातनं बघितलं तर तशा फार कमी इंजुरीज झाल्या मला. काही झाल्या ज्या अशा ऍक्सिडेंटल पण होत्या. म्हणजे मी इचलकरंजीला परफॉर्मन्ससाठी गेले होते आणि तिथलं थिएटर खूप जुनं झालेलं होतं आणि ताल नाचताना काहीच घडलं नाही आणि ठुमरी करताना मी अशी थोडीशी एका पॉइंटला स्टेजचं जिथे माईकची लेवल असते त्याच्या थोडीशी पुढे गेले, तर ते ना सगळं जुनं झालेलं स्टेज असल्यामुळे ना त्याचं लाकूड तुटलेलं होतं सगळं. तर एक लाकडाचा पूर्ण हे माझ्या ह्याच्यात घुसला पायामध्ये आणि तो इतका असा आरपार गेला आतमध्ये की मला पुढचं नाचताच येईना एवढं रक्त यायला लागलं. आणि मग ऑडियन्समध्ये एक डॉक्टर होते, त्यांनी मला जस्ट प्रथमोपचार सारखं बँडेज लावून वगैरे हे करून दिलं आणि मी घरी आले, पुण्याला आले, पण त्यातनं पस येत होतं आणि ते काही थांबत नव्हतं. मग मी डॉक्टरांना जाऊन दाखवलं तर ते नेमकं लाकूड आत राहिलंय नाही राहिलंय काय निघालंय हे कळत नव्हतं. आणि असं की काहीतरी लाकूड असेल आतमध्ये तर एक्सरे निघत नाही, म्हणजे काच मेटल कळतं पण लाकडाचं एक्सरे मध्ये काही कळत नाही. तर ते दाबून बघायचे आणि मला म्हणायचे की नाही वाटत आहे मला ह्याच्यात काही आहे किंवा सर्जरी हे करण्यासारखं.
तर बरं म्हटलं, आणि मला माहिती होतं की मला पुढे कमिटमेंट होती. मला ओळीनी पुढे 3 ते 4 परफॉर्मन्सेस होते. त्यावेळेला मी सुबोध भावे बरोबर मैतर नावाचा शो करायचे, ज्याच्यामध्ये मी सगळं नृत्यच करायचे. माझे 6 सेगमेंट्स होते त्याच्यात. आणि तो जर दुबईला दौरा होता आमचा, तर मी हे सगळं बांधूनच ते सगळं नाचत होते कायम त्याच्यावरती पायात. आणि त्याला परत कोणाला कळू नये की असं बांधूनही नाचते, मग त्याची सिंपथी नको म्हणून मी त्याला फाउंडेशन लावायचे, पांढरं दिसायला नको म्हणजे किंवा काय असं. तेव्हाच राष्ट्रपती भवनातही मला परफॉर्मन्स प्रतिभाताई पाटील होत्या आणि त्यांच्यासमोर सरस्वती वंदना करायचा. हे सगळं मी ते बांधून केले. असे 7-8 परफॉर्मन्सेस झाले आणि तरी सुद्धा ना ते ठणकणं काही संपत नव्हतं. मी ते लक्ष न देता करत राहिले. आणि एका पॉइंटला मी माझी जी पेडिट्रिशियन होती लहानपणीची डॉक्टर पडळकर, तिथे माझ्या छोट्या मुलाला जेव्हा दाखवायला घेऊन गेले तेव्हा म्हटलं माझं हे का दुखणं थांबत नाही. म्हटलं मी किती हात लावला तर अगं दुखणं थांबत नाही, साधी गोष्ट आहे, म्हणजे त्याच्यात आहे फॉरेन बॉडी. नाही तर एव्हाना थांबलं असतं, पस येतोय म्हणजे फॉरेन बॉडी आहे. आणि मग त्या टेबलवर मी मावत नव्हते तरी तिने मला तिथे घेतलं, अॅनेस्थेशिया दिला आणि ते ऑलमोस्ट फाउंटेन पेनची नीफ जेवढी असते ना तेवढा आत घेऊन मी त्याच्यावर 8 परफॉर्मन्सेस दिले. आणि ती म्हणाली की ते फिरून फिरून चक्कर घेऊन ते अजून आत गेलो होतं, म्हणून अॅनेस्थेशिया द्यायची वेळ आली. म्हणजे ते असं सहज नाही उकलता आलं, तर ते तसं काढायला लागलं. पण असे काही घटना घडतात, तशा घडल्या. एकदाच फक्त आत्ता अलीकडच्या काळामध्ये 1 वर्षापूर्वी वगैरे एक परफॉर्मन्स करत असताना गुडघा लॉक झाला. आणि मला कळलं की हा काही आपल्याला एकदमच कळ आली. आणि बसून पोझिशन केली होती आणि आता उठताना त्यांनी एवढी डोक्यात माझ्या कळ गेली की मला कळलं की हे काहीतरी घडलेलं आहे. पण मी मग पुढच्या गोष्टी न बसता केल्या, पूर्ण परफॉर्मन्स निभावला, लोकांना काहीच कळलं नाही. पण त्याच्यानंतर मग मी माझ्या डॉक्टरना दाखवलं तर ते मला म्हणाले की रेस्ट पाहिजे उजव्या गुडघ्याला. आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तू जिम करतेस का. तर मी म्हटलं नाही, मी योगा वगैरे करते. आणि मी 12 वर्ष एरोबिक्स केले. म्हणजे बेबीताईंच्या समोर ज्यावेळेला मी परफॉर्मन्सला उभी राहायचे किंवा रोजच्या रियाजाला 9 वाजता उभी राहायचे, त्याच्या आधी मी 6 ते 7 एरोबिक्सची बॅच घ्यायचे, जे माझ्यासाठी वॉर्मअप असायचं की त्यांच्यासमोर जोपर्यंत जाते रोहिणीताईंसमोर तोपर्यंत माझी बॉडी एकदम रॅश डे घ्यायला सगळ्या गोष्टी. आणि त्याचा मला उपयोग नक्कीच आतापर्यंत झालाय या इतके वर्षांच्या माझ्या व्यायामाचा किंवा काय असं. तर त्यांनी विचारलं की तू जिम करतेस का. म्हटलं मला नाही आवडत, मी 2-3दा प्रयत्न केला पण मला वेट ट्रेनिंगचा कंटाळा येतो. तर ते मला म्हणाले नाही, पण असा कंटाळा करून तुला चालणार नाही. कारण मला असं वाटत होतं की एवढे वर्ष नाचून आणि घुंगरू बांधून आपण नाचतो तर आपल्या पायात स्ट्रेंथच आहे चांगली झालेली. पण त्यांचं म्हणणं होतं की नाही, तुझ्या थाईज मध्ये तेवढी स्ट्रेंथ नाहीये, ती जर वाढली तर तुझ्या नीज वरती प्रेशर कमी आहे आणि मग तुला त्या मुवमेंट्स करणं जास्त सोपं जाईल. आणि मग मी त्या मनावर घेतलं. मग आता मी माझं एक रुटीन ठरवलं एक्सरसाइजेसचं, ज्याच्यात मी स्क्वॉट्स करते, म्हणजे बैठका काढते, जोर करते, की ज्याच्यामध्ये मला ज्या गोष्टी मेजर लागतात तेवढ्याच करते. मी अजूनही जिमला जात नाही, तेवढं हेवी वेट ट्रेनिंग मी करत नाही. पण मला योगा करायला मनापासून आवडतं, फ्लेक्झिबिलिटी सांभाळायची असते. कारण मला वेट ट्रेनिंगने असं पण वाटतं की तुमची फ्लेक्झिबिलिटी पण कमी होते जर तुम्ही जास्त वेट केलं तर. त्या दोन्हीचा समतोल पाहिजे. सो मला काय हवं ते मी आता शोधलंय माझ्या पुरतं आणि त्या प्रकारे करते. पण तो इन्सिडन्स घडायला लागला, मला हे समजायला, आणि मग मी ते हे केलं, स्वतःवर अप्लाय. बरोबर आहे. म्हणजे खरं तर ही सिरीज चालू करण्यामागचा माझा सगळ्यात मोठा उद्देश हाच आहे की आपल्या पिढीमध्ये आपण इंजुरीज मधनं शिकलोय आणि आपल्या अनुभवातनं जर पुढच्या पिढीला आधीच शिकायला मिळालं तर त्याच्यासाठी सारखी चांगली गोष्ट दुसरी नसेल. खरंय. तू व्यायामाच्या रेजिमेंट बद्दल आता बोललीसच, पण त्याच्याच अनुषंगाने आता पुढचा प्रश्न आहे की व्हॉट अबाउट डाएट. म्हणजे डाएट्सच्या, कारण हे बघ, तू खूप फिट आहेस, तू कधीही ओव्हरवेट असलेली मी पाहिलेलं नाहीये, किंवा मुवमेंट्स कॅरी करायला तुला कष्ट पडतायत असं मी कधीही पाहिलं नाहीये. आणि आय एम शुअर की ह्याच्या मागेही तपश्चर्या असते. कुठलीही गोष्ट सहज येत नाही. एस्पेशली 35 ते 40, 40 ते 45, प्रत्येक टप्प्यावरती आपलं शरीर आपल्याला धक्केच देत असतं की अरे मी किती कष्ट करतेय पण वजन वाढतच आहे. अशा तऱ्हेचा काहीतरी हार्मोन्सचा खेळ वगैरे. बरोबर. तर डाएट कसं काय तुझं असतं? खरं सांगायचं तर अगदी ऑनेस्टली जवळजवळ 30 पर्यंत मी डाएटकडे बघितलं सुद्धा नाही. जे मनाला येईल ते व्यवस्थित खाल्लं पण तेवढं पचवलं सुद्धा. म्हणजे कारण असंच व्हायचं की रोहिणीताईंसमोर सकाळी 9 ते 1, संध्याकाळी 5 ते 8 आणि त्याच्या आधी 6 ते 7 ची एरोबिक्सची बॅच. एवढं फिजिकल जर तुमचं सतत 12 वर्ष जर झालं असेल
तर तुम्हाला त्या क्षणाला त्यावेळेला, आणि मेटाबॉलिझम पण तुमचा असा असतो की तुम्ही जे खाता ते पचतं आणि अंगी लागतं असं नाही. म्हणजे ते तुमच्यावरती असं पचवलं जातं तुमच्याकडनं व्यवस्थित, कारण तुमचं तेवढं हेच होता, माझं रुटीनच तसं होतं हेवी झालेलं, म्हणून तेव्हा काही तेवढं कॉन्शियसली बघितलं गेलं नाही. फॉर्च्युनेटली मला पहिल्यापासूनच तळणीचे पदार्थ वगैरे कधी आवडलेच नाहीत. चिवडा बिवडा, चिवडा चकली वगैरे मी कधीच दिवाळीत खाल्लं नाही. मला लहानपणापासूनच त्याची आवड नव्हती. लहानपणापासून भात खायची आवड नव्हती, पण इथे फाटकांकडे आल्यावरती भात खायला लागला. तर पण त्याचा उपयोग झाला दुरुपयोग मला काहीच माहिती नाही, पण माझी आवड तशी असल्यामुळे पण मला त्याचा बेनिफिट झाला असेल की मला सॅलड्स वगैरे पहिल्यापासूनच खूप आवडायची. असं मला हेल्थचा विचार करून आवडली असं नाही झालं, पहिल्यापासून आवडायची म्हणूनच ती जास्त खाल्ली जायची किंवा काय असं, किंवा फार गोड वाली मी नाहीये, म्हणजे असं गुलाबजाम आणि आहे, तर त्यामुळे पण ते पण असं जस्ट चवीपुरतच खाल्लं गेलं असं एवढंच वाली आहे. तर ते आपोआप सांभाळलं गेलं असेल त्याच्यामुळे, पण मी कॉन्शियसली कधी तोपर्यंत विचार केला नाही. पण येस, आफ्टर 40 आणि स्पेशली डिलिव्हरी आणि हे सगळं झाल्यानंतर आपलं हे प्रोफेशन आहे आणि आपण चांगलंच राहिलं पाहिजे, कारण ते व्हिज्युअल आर्ट आहे. हे पहिल्यापासून मी पाहिलं. आणि माझ्या मुली जेव्हा आत्ता स्वतः म्हणजे असं मी टूरला जेव्हा जातो बाहेर परफॉर्मन्ससाठी किंवा काय, तेव्हा मी जेव्हा ऑर्डर करते, कोणाला काय विचारते जेव्हा मुली काय घेणार तुम्ही किंवा काय असं, तेव्हा माझं थोडं लक्ष असतं की त्या काय करतायत, काय खातायत, कशा हे राहतायत. तर ज्या थोड्याशा मला अशा दिसतात की स्थूलकडे जाणाऱ्या आहेत किंवा त्यांना टेंडन्सी आहे की खाल्लं की ते दिसतं अंगावरती, त्यांना मी जस्ट एक सारखा इशारा करत असते की बघ, हे लस्सीच्या ऐवजी ताक घ्यायचं नाहीये ना तुला, तू चुकून लस्सी नाही ना म्हटलीस, म्हणजे असं मुद्दामच बोलताना बोलायचं, पण असा एक थोडासा हे देते की त्यांनी आतापासून सांभाळलं तर त्यांना फार कष्ट घ्यायला लागणार नाहीत आणि ते लॉंग टर्म बेसिसवरती खूप चांगलं राहील. पण त्याची एक म्हणजे सवय लागली पाहिजे, बिकम युअर लाईफस्टाईल. पण प्रोटीन कसं मॅनेज करतेस तू? प्रोटीन अंडी खाते खूप आता, पूर्वी नव्हते खात पण आत्ता खाते. नंतर कॉन्शियसली ह्याच्याकडे ड्रायफ्रुट्स खाण्याकडे लक्ष ठेवते की तेवढं गेलं पाहिजे. आता जसं म्हणतात की आत्ताच्या जे काय आपल्या पुढ्यात येतंय, म्हणजे भाज्या असतील किंवा काय, ते थोडंसं पूर्वीच्या काळासारखं सकस नाहीये, निकृष्ट दर्जाचं येतं असं म्हटलं जातंय. त्यामुळे असेल की आत्ताच्या मुली लगेच आजारी पडतायत का काय मला माहित नाही, किंवा जे मी म्हणते तसं की हवेमधल्या सगळ्या जे काय बदल झालेले आहेत किंवा काय, त्यांनी पटकन आजार धरतात किंवा काय, हे सगळ्या गोष्टी असतील. पण ह्या सगळ्याच्यामध्ये नाही तर पूर्वीच्या काळातल्या लोकांनी कुठे असा एवढा विचार केला कॉन्शियसली की आम्ही आता हे खातो ते खातो, हे एवढंच खातो, मग आता आम्ही कार्ब्स खातच नाही, आम्ही फक्त हे सांभाळतो, म्हणजे हे असं कधीच त्यांना विचार करायला लागला नव्हता आणि ते किती छान जगले एकदम. तर तसं आपल्या बाबतीत घडत नसल्यामुळे ह्या सगळ्याच गोष्टी आपल्या आजूबाजूच्या ज्या आहेत, आपल्या पुढ्यात येणारं खाणं आणि हवा आणि ह्या सगळ्या म्हणून बघायला लागत असेल तर कदाचित त्याच्या ह्यानी असेल. पण प्रोटीन्सच्या बाबतीत विचार करताना नशिबाने आवडतं. पण तू व्हेजिटेरियन आहेस? नाही, व्हेज नॉनव्हेज दोन्ही खाते, प्रेफरेबली व्हेज असतं मला. मी अशी नॉनव्हेज साठी अशी हे नाहीये, पण नसेल काही हे म्हणजे बाहेर जाते तेव्हा मी नॉनव्हेज प्रेफर करते, कारण तिथलं व्हेज एवढं खास असतं असं नाही. कधी कधी म्हणजे स्पेशली जपान आणि या साईडला वगैरे तुम्ही गेलात तर मग मला चालतं, काही प्रॉब्लेम नसतो. पण प्रोटीन इंटेक ओव्हररेटेड असं वाटतं तुला वैयक्तिकपणे? हो, मला असं वाटतं की सकस सगळ्या गोष्टी असणारा आहारच सगळ्यात बेस्ट. आणि ते आपण कॉन्शियसली जर त्याच्याकडे लक्ष दिलं ना, म्हणजे असं म्हटलं पण जातं की आपल्याकडचं जे खाणं असतात स्पेशली भारतीय खाण्यावरती की तेल आणि हे खूप मसाले लागतात किंवा काय, पण ते आपण जर बनवलं आपल्या पद्धतीने किंवा काय, आणि त्याच्या कॉन्शियसली त्याच्याकडे लक्ष ठेवलं की आपण किती गोष्टी घालतोय त्याच्यामध्ये, तर ते हेल्दी होऊच शकतं. तेच पदार्थ आणि ते तरीही टेस्टी लागू शकतात. त्याच्या तेलाचा तवंग दिसला तरच ते टेस्टी होतं असं नाहीये. तर छोट्या छोट्या गोष्टीत फरक केला आपण की ते आपोआपच रुचकरही लागतं आणि हेल्दी पण असतं आपल्यासाठी. तर मी ते मानणारी आहे. मी असं एक गोष्ट फक्त खायची आणि दुसरं नाही. आणि त्याचेही दुष्परिणाम आता आपल्या समोर आलेलेच आहेत की असं वेड्यासारखं डाएट करून तुम्ही, आणि मग नंतर ते सोडलं तरी परत त्याचे वेगळे परिणाम आहेत. मग ते पूर्ण आयुष्यभर हे करून ठेवायचं काय, फॉलो करत राहायचं, आणि ते चीट डे कसला, मला तर ते मान्यच नाहीये चीट डे. मला एक सांग, तू प्रोग्रामच्या आधी आणि नंतर काय खातेस? खरं सांगायचं तर एवढ्या कॉन्शियसली नाही बघितलं जात. म्हणजे मी जेव्हा लोकांशी प्रोग्रामच्या आधी माझ्याबरोबर कधी कधी कोलॅबरेशन्स असतात आणि को आर्टिस्ट येतात, तेव्हा असं ते प्रोग्राममध्ये विंगमध्ये एक केळं, एक चॉकलेट, नंतर एक रेडबुल असं, आणि शिवाय कॉम्बी फ्लॅम
असं आणून ठेवतात आणि माझं असं होतं, हो का काय चाललंय एवढं का बरं, मग बघू मे बी ह्याला आपल्याला लागणार नसेल, जेव्हा आपल्याला लागेल असं बॉडी सांगेल की नाही नाही तुला पण गरज आहे या सगळ्याची, तेव्हा आपण करू, असं मी स्वतःला सांगते की ठीक आहे आता बहुतेक बॉडी केला हे सगळं झेपतंय, ठीक आहे. आता जेवढं नसतेच तेवढं, ज्या क्षणाला असं वाटायला लागेल की नाही घेते बॉडी हे सगळं, तेव्हा कदाचित आपल्याला ह्यातलं काहीतरी खायला लागेल किंवा काय असं. पण अदरवाईज माझ्या रुटीन मध्ये केळी असतात किंवा काय असतं, पण तेवढ्यासाठी खास चॉकलेट खायला घेतलंय किंवा काय असं काय होत अजून तरी माझी बॉडी सांगत नाही, मी माझ्या बॉडीच ऐकते. Perfect. आणि मला जर आतनं माझ्या तसे संकेत मिळायला लागले की पूर्वी हे तुला निभवता येत होतं आणि ऍट इज निभवता येत होतं शर्वरी, आणि आता तुला ह्याच्यासाठी कष्ट घ्यायला लागतायत, तर तू जरा विचार करशील, तर मग मी कदाचित खाईन सुद्धा त्याच्यासाठी, कारण माझं प्रोफेशन ते, तर ते छान दिसणं हे सगळ्यात माझ्यासाठी महत्वाचं आहे, प्रायोरिटी त्याला आहे. मग त्याच्यासाठी मला जर असा इंटेक कॉन्शियसली घ्यायला लागत असेल तर मी नक्की घेईन. पण असे मी को आर्टिस्ट बघितलेत करताना की जे असं रेग्युलरली फॉलो करतात, त्यांना त्याचा उपयोग होतही असेल. मी काही कोणावरती हे नाही करत आहे, मला अजून माझी बॉडी सांगत नाहीये की हे कर, आणि मला अजून निभवता येते टचवूड, म्हणून मी आपलं अजून तरी ह्या गोष्टींमध्ये पडलेली नाही. परफेक्ट आहे. आणि प्रत्येकाचा जर्नी वेगवेगळा आहे, त्यामुळे असं काही आपल्याला एक फुटपट्टी घेऊन सांगता येणार नाही की ह्या वयामध्ये हे असं असं बरोबर, प्रत्येकाचं वेगळं असणार आहे. कसोटीच्या प्रसंगांमध्ये परफॉर्म करणं, किंवा आता तू मगाशी म्हणलीस तसं की पाय इंज्युअर्ड आहे आणि तरी तू ओळीने एक एक प्रोग्राम करतेच आहेस, ह्याच्यासाठी शर्वरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मेंटल स्ट्रेंथ लागते. युअर माइंड प्लेज अ रोल इन दॅट. तू ह्याच्याकडे कसं बघतेस, म्हणजे ही मेंटल स्ट्रेंथ असतेच, जर डेव्हलप होत असली तर ती कशी डेव्हलप होते, किंवा ही डेव्हलप होण्यासाठी काय करावं असं तुला वाटतं? मेंटल स्ट्रेंथ पेक्षा सुद्धा मला म्हणजे मेंटल स्ट्रेंथ आपोआप डेव्हलप होते अशासाठी की तुम्ही जी गोष्ट करताय ती तुमची सगळ्यात प्रिय असेल तर, म्हणजे अदरवाईज नाही होऊ शकत ती. पॅशन. हा, म्हणजे मी जर वेगळं काहीतरी प्रोफेशन करत असते आणि कधीतरी माझ्या ही आवडीचं डान्स मला करायला मिळत असं, पण मला पैशांसाठी करिअर दुसरं करायला लागतं फॉर एक्झाम्पल, असं असतं, तर कदाचित मला तो पाय लॉक झालेली नुसती तिथे जाऊन बसून रोजचं काम करताना सुद्धा मी म्हटलं साई मला फार त्रास होतोय. पण ऑडियन्स समोर जायचंय, नाचायचंय, जी गोष्ट सगळ्यात प्रिय आहे ना, तर एकदा उलट्या साईडनी पण असं वाटतं की जेव्हा डॉक्टर सांगतात की नाही विश्रांती घेतली पाहिजे बॉडीने, सो बॉडीचं रिस्पेक्ट ठेवला पाहिजे, खरं तर विश्रांती घेतली पाहिजे हे मान्य असतं, पण समोर कमिटमेंट्स दिसत असतात, आपण ह्या परफॉर्मन्सेसना हो म्हटलेलं आहे, आणि अगदीच शक्य नाही असं जर झालं, देव करो तर, म्हणजे देव न करो, पण तर असं झालं तर मग नाही म्हणायलाच लागेल. पण जिथे माहितीये की मी पुल करू शकते आहे, थोडीशीच गोष्ट आहे, स्वतःला पुश केलं तर हे 3 परफॉर्मन्सेस होऊन जाणार आहेत, तर मग मी माझ्या बॉडीशी बोलते, मी तिला म्हणते की प्लीज एवढं आपण दोघं मिळून करूया का, मी नक्की सांभाळीन तुला पुढे. किती गोड. मला माझा विश्वास आहे ह्या गोष्टीवर की तुम्ही तुमच्या सगळ्या जर तुम्हाला हवं ते माझं त्यांना वापरताय आणि नको तेवढं वापरताय, तर मग तुम्हाला त्यांच्यावर प्रेम करता आलं पाहिजे. सो ही माझी स्वतःची अशी एक हे धारणा की मी माझ्या गुडघ्याशी वगैरे बोलते की प्लीज आपण दोघं मिळून करूया का, मी नक्की पुढच्या वेळेला काळजी घेईन जास्त, किंवा तुला विश्रांती द्यायचा प्रयत्न करीन किंवा काय असं, आणि माझी बॉडी साथ देते मला. किती छान, किती छान. पण एक अशी ती एक अपरिहार्यता असते, म्हणजे आता आपण हे तर फिजिकल फिटनेस बद्दल बोलतो इतका वेळ, आहार विहार, पण बायकांच्या आयुष्यामध्ये मेनोपॉजचा जो एक काळ जो अपरिहार्य आहे, आपल्या आधीच्या म्हणजे आपल्या आयांच्या वगैरे पिढीमध्ये त्यांना हा अवेअरनेसच नव्हता, असं काही होतं हे त्या काळात त्यांना माहितीच नव्हतं, आणि त्यामुळे त्यांना त्रास झाला नाही म्हणा, किंवा त्याला ते लेबल लागलं नाही, याच्यातलं काहीही असू शकेल. पण आता वी आर एक्स्ट्रीमली अवेअर ऑफ एव्हरीथिंग दॅट इज गोइंग टू हॅपन टू अस. तर ह्याच्या संबंधी तुला काय बोलायला आवडेल इथे, ज्याच्यातनं पुढच्या पिढीला काहीतरी मिळेल? ह्या मेनोपॉज विषयी किंवा त्या पर्टिक्युलर अवस्थेतनं ज्या वेळेला आपण जातो त्याविषयी बोलण्या अगोदर मला एक असं पण वाटलं की हे फिजिकल ह्या गोष्टीचं झालं, पण अपरिहार्यता दुसरी पण आपली कधी कधी असते की ज्या वेळेला आपण घरामध्ये काहीतरी खूप केलेलं असतं किंवा मुलगा खूप आजारी आहे आणि मला तरी आज परफॉर्मन्स आहे, तेव्हा मी फिजिकली हँडिकॅप नसते, पण तू मगाशी जे मेंटल स्ट्रेंथ विषयी बोललीस तर मला माहिती असतं की त्याच्या उलट्या थांबत नाहीयेत, पण आता मला 6 वाजता परफॉर्मन्सला उभं राहायचंय, त्याच्या आधी मी शेवटचं त्याच्याशी फोनवर बोलते, तो त्याचा आवाज ऐकवत नसतो, म्हणजे हाय मी बरा आहे असं म्हटलं तरी आपल्याला तिथे गळा पाणी आलं असतं डोळ्यातनं, पण त्या क्षणाला मला ते करून लगेच त्याच्यापाशी पोचायचं असतं.
का माहित नाही, पण ती स्ट्रेंथ देव देतं की ज्या क्षणाला लाईट आपल्यावरती पडतो आणि आपण रंगमंचावरती पोचतो त्यावेळेला त्याच्याशी झालेला फोन आपोआप कट ऑफ झालेला असतो आणि तेवढा 1 तास मी जी काय भूमिका करत असते, मी सीता झाले त्याच्यामध्ये किंवा राधा झाले किंवा काय, मी तीच असते. ज्या क्षणाला संपतं, लाईट्स ऑफ होतात आणि त्या क्षणाला पहिले कधी धावते त्याच्यापाशी आणि त्याचं सगळं नीट करायला लवकरात लवकर मी त्याच्यापर्यंत कशी पोचते ह्याचा विचार होतो. पण तेवढा 1 तास मानसिकरित्या तुम्ही त्या ते नगमा लागतो, तबला वाजायला लागतो आणि तुम्ही नाही, म्हणजे माझं तरी असं होतं की मी त्यावेळेला नाही विचार करत कसला, आणि ते आपोआप मेंटली जर स्विच ऑन स्विच ऑफ होणं आहे ना म्हणतात तसं आपोआप होतं. ते कसं ते माहित नाही, पण करतो तो. म्हणजे ती कलेचंच सामर्थ्य आहे असं खरंय, मला वाटतं. अगदी It's खरंय. very transcendental. हो. तुम्हाला जरी अगदी वाटलं तरी तुम्ही तो विचार करू शकत नाही त्यावेळेला. आता ह्या प्रश्नाकडे हा. येते. खूप ऐकलंय, खूप वाचलंय, त्याच्यामुळे पण आपण असं प्रिपेअर्ड असतो की आता हे असं कधीतरी आयुष्यात घडणार आहे किंवा ही स्टेज अशी ज्या वेळेला येते आपोआप चिडचिड वाढते वगैरे असं सांगितलेलं असतं. नंतर हातपायातली जोर जातो, ताकद कमी होते किंवा काय, हे सगळं हे ऐकणं आणि स्वतःच्या शरीरातले स्वतः बदल ऑब्झर्व करणं ह्या 2 वेगळ्या गोष्टी आहेत. कारण ह्या प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळ्या लेवलवर वेगवेगळ्या टप्प्यावर घडतात. म्हणजे अजून माझ्या आयुष्यात आलं नाही म्हणजे पुढे येणार नाही असंही नाहीये. येऊही शकतं पुढे आणि नाहीच नाही येणार पण असंही होऊ शकतं. तर त्यामुळे त्याचा बाऊ करणं किंवा मी असं कधी त्याचं टेन्शन घेतलं नाही. माझी बॉडी मला जसं नेतीये तसं मी त्याच्याबरोबर चाललीये असं मी मनात विचार ठेवला. आणि काही बाबतीत असं झालं की आत्ताकडे परफॉर्मन्स झाल्यावरती घरी आल्यावर जेव्हा झोपते तेव्हा पाय खूप दुखतात झाल्यानंतर. म्हणजे चालू असताना पण करवत नाही असं काही घडत नाही फॉर्च्युनेटली. पण झाल्यानंतर जेव्हा माझी बॉडी पूर्ण रिलॅक्स्ड होते त्या क्षणाला माझे पाय आतनं विशेष करून पोटऱ्यातनं अशा कळा वगैरे येतात की मला झोपच लागत नाही. म्हणजे परफॉर्मन्स केव्हा झाला असतो, 10ला रात्री संपला असेल तरी रात्री 2 वाजेपर्यंत मी बेडवरती अशीच असते. तर ते एक्साइटमेंट शांत व्हायला पण वेळ घेतं, म्हणूनही असेल की आपण त्यावेळेला परफॉर्मन्समध्ये सगळं आपला अणुरेणू पूर्ण हे असतात, काय चार्ज झालेले असतात. त्याच्यानंतर त्यांना कूल डाऊन व्हायला जेवढा वेळ घ्यायचा त्याच्यापेक्षा पूर्वी जेवढा लागायचा त्याच्यापेक्षा आता मे बी मला जास्त लागतो वेळ किंवा काय. पण ते दुखणं मला जाणवतं की जे पूर्वी नव्हतं जाणवायचं. मला स्वतःचं आश्चर्य असं वाटतं की मला किचनमध्ये ज्या वेळेला ट्रॉलीजमध्ये माझं भांडी ठेवलेली असतात हे करून वाळत, तर ती घ्यायला जेव्हा मी वागते ना तेव्हा मी म्हणते की बस, म्हणजे सापडत नसतं एखादं की वाकूनही होत नाही, आता खालीच बसायला लागणार आहे. तेव्हा बसताना थोडंसं दुखतं आणि स्टेजवरती फटाकन बसते मी आणि मला काही कळतही नाही की अरे आपण हे बसलो होतो. आता मुलींबरोबर करताना तर अजून जोर असतो, कारण आपल्याला बॅक ऑफ द माइंड हे असतं की मुलींची एनर्जी आपल्यापेक्षा जास्त हे नाही ना दिसत आहे, म्हणजे आता आपली कुठे कमी नाही ना पडत आहे. सो तिथे कधीच जाणवत नाही. आणि इथे भांड घेताना कसं काय प्रत्येक वेळेला आपल्याला असं विचार करून की चला आता खाली बसायचंय हा विचार मनात येतो आणि तिथे तर समेला बसायचंय हा विचारही येत नाही आणि खटकन बसतो आपण. समेला बसायचा आणि पुढच्याच 5व्या मात्रेला उठायचं पण 5व्या किंवा कधी दुसऱ्याचा. सो तिथे काहीच कधी बॉडी म्हणत नाही दुखणं आहे किंवा काय असतं. तर ह्याचा अर्थच आहे की जी आवडीची गोष्ट आहे तुमच्या मनापासून त्याच्यासाठी तुम्ही माइंड म्हणजे तुम्ही पूर्ण टॉप टू बॉटम रेडीच असता आणि मग तुमची बॉडी तुम्हाला त्याला असा सपोर्ट करत राहते. आणि जे नाही आवडीचे तेव्हा बरोबर तुम्हाला कळतं की हा आता जरा दुखायला लागले तर पाय भांडे वगैरे हे का, आता ते कामं करवत नाहीत तशी घरातली, पण ते घरातली कामं करत नाही. डान्स अजून 1.5 तास करवतोय त्याचं काही. पण बरं झालं हा विषय निघाला की आता प्रोग्राम नंतर तुला पाय दुखतात किंवा असं काहीतरी नवीन होतंय. तर तुझं कुलिंग डाऊन रुटीन काय असतं प्रोग्राम नंतर? कारण आपल्याला माहितीये रिकव्हरी ही कुलिंग डाऊन वर खूप अवलंबून असते. नक्कीच. पूर्वी मी आपोआपच एरोबिक्स जेव्हा करायचे तेव्हा स्ट्रेचिंग व्हायचं. मधला एक काळ असा होता की ते होत नव्हता पण बॉडी साथ देत होती. पण आता पर्टिक्युलरली आणि कॉन्शियसली मी प्रोग्रामच्या आधी सुद्धा स्ट्रेचिंग करते आणि झाल्यावर सुद्धा मी स्ट्रेचिंग करते. स्ट्रेचिंग फार महत्वाचं आहे माझ्यासाठी आणि ते तिथे होऊ शकत नाही कधी कधी ऑडिटोरियम मध्ये लोक भेटायला येतात जाईस तोपर्यंत, पण घरी गेल्यानंतर ते करायलाच लागतं. आणि ते केल्यानंतर इनकेस जर दुसऱ्या दिवशी लगेच काही नसेल तर मी बॉडीला आराम देते. पूर्वी तसं नाही करायचं. पूर्वी मी लगेच दुसऱ्या तिसऱ्या म्हणजे असं सुरूच करायचं, असं तसं मी करत नाही. मग मी मेंटली मी विचार करीन, मी रचना करीन, मुलींना शिकवीन, त्यांचं समोर घेईन, दुसऱ्या दिवशी लगेच डान्समध्येच वेळ घालीन, पण मी मला स्वतःची एनर्जी तिथे हे करणार नाही. पूर्वी मी प्रत्येक परफॉर्मन्सच्या आधी प्रत्येक जी काय माझी प्रॅक्टिस असायची, रियाज असायचा जो चालू असायचा, त्याला तेवढ्याच फुल फ्लेश आणि गुडघ्यावर वगैरे फिरून आणि असं करायचं. आता मी फक्त परफॉर्मन्सेसलाच गुडघ्यावर फिरते.
मी त्यावेळेला फक्त उभी राहून जागा घेते की इथे मी अशी गुडघ्यावर फिरणार आहे. आणि मी नाही फिरत. रिहर्सल मध्ये मी गुडघ्यावर आता फिरत नाही, मी डायरेक्ट परफॉर्मन्सला फिरते. मी त्याच्यासाठी स्ट्रेचिंग करून ठेवते, म्हणजे एकदम फटकन फिरून सुद्धा उपयोगाचा नसतो. तर त्याचे स्ट्रेचिंगचे जे गुडघ्याचे एक्सरसाइजेस आहे ते मी आधी करून गेलेली असते. पण नको तितक्या वेळेला कोणालाही दाखवायला, मुलींना दाखवायला, माझ्या मुलींना जे बघायचं असेल ते तिकडे बघतील की मी कशी करते किंवा काय किती ग्रेट आहे काय, हे सगळं काही मला आता दाखवायचं नाही कोणाला. मला माझी बॉडी सांभाळायची. तर मी कोणाला इम्प्रेस करायला जात नाही. मी तिथे असं जरी माझ्या बरोबर समोर वेगळे लोक बघायला आलेले असेल तर मी सांगते त्यांना की इथे मी अशी गुडघ्यावर फिरीन एवढ्या ह्याच्यामध्ये आणि आता पुढे हे सुरू होईल असं मी सांगते. आणि मी दुसऱ्या ऍक्च्युअल शोलाच फिरते, कारण त्याला पण एक लिमिट आहे झिजण्याची. किती झिजणार, किती वेळा ते खर्च होणार. तर हे कुठेतरी आपल्याला, मी म्हटलं तसं की मला आहे तुझ्याविषयी रिस्पेक्ट आहे, मी माझ्या बॉडीला सांगते. तर हे आपल्याला जिथे कमी करता येऊ शकतं, जिथे माहिती असतं, म्हणजे रियाज करणं तर गरजेचं आहेच, कारण नाही तर तुम्ही उभेच राहू शकणार नाही. फुटवर्क तुम्हाला करायलाच लागतात. ज्या गोष्टी तुम्हाला शक्य, चक्कर सुद्धा तुम्हाला एरवी रियाजात घेतल्या तरच त्या तिथे क्रिस्पी येणार आहेत, उभं राहूनवाल्या ज्या असतात किंवा काय त्या. पण ज्या गोष्टी तुम्हाला शक्य आहेत, की तुम्हाला माहिती आहे की ह्या फक्त त्या काळात तिथे जाऊन केलं तर होणार आहे, हे आता ह्याच्यात खर्च नको करूस तू तुझं हे, तर मी त्या सांभाळायला लागले. हे एवढे बदल मी माझ्या ह्याच्यात नक्कीच केलेले आहेत. आणि खरंच कूलडाऊन स्ट्रेचिंग म्हणजे आसनं वेगवेगळ्या पद्धतीची, ती मला खूप मदत करतात, खूपच मदत करतात. आणि ते केल्याशिवाय नाही झोपत मी. हे मी आता कटाक्षाने सुरू केलेलं. ह्यालाच रिलेटेड एक प्रश्न आहे, पण तो आता स्टुडंट्सच्या संदर्भात आहे. म्हणजे कुलिंग डाऊन, वॉर्मिंग अप ह्याचं महत्व नॉर्मली तरुण पिढीला जरा कमीच असतं, कारण की तेव्हा त्यांना काही होत नसतं, बॉडी साथच देत असते. पण अनुभवातनं आपल्याला माहिती असतं की हे जर आता केलं तर तुमचं शरीर तुम्हाला जास्ती साथ देणार आहे. म्हणजे मोडेपर्यंत वाट पाहू नका, हे आपल्याला कळत असतं, तरुण पिढीला नाही कळत. तर याच्या संबंधी तुझं काही असं फिक्स रेजिमेन आहे का की विद्यार्थ्यांनी हे केलंच पाहिजे? आणि दुसरा एक ह्याचाच रिलेटेड प्रश्न असा आहे की तू जितके प्रोग्राम्स करतेस तर तुझ्या स्टुडंट्सही तितक्याच फ्रिक्वेन्सीनी प्रोग्राम्स करतायत, प्लस त्यांचे काही करिअर कोर्सेस असतील, त्यांचा स्वतःचा रियाज परीक्षेची तयारी, तर त्यांना त्यांच्या बॉडीला इनफ विश्रांती मिळावी, त्यांना रिकव्हरीचा वेळ मिळावा, ह्याच्यासाठी तुझं काही मेकॅनिझम आहे का? क्लासमध्ये मी एक तसा पहिला आमचा स्ट्रक्चर ठरवून दिलेला आहे की जे मी त्यांना म्हणते की हे तुमचं कुठलंही रियाज सुरू करायच्या आधी हे एक 15-20 मिनिटाचं व्हायलाच पाहिजे, काही झालं तरी, आणि प्रत्येकाचं व्हायला पाहिजे. तर ते तसे एक्सरसाइजेस त्यांनी रिलिजियसली केले तर मी त्यांना म्हणते तुम्हालाच लॉंग टर्म ह्याच्यावरती, कारण प्रत्येक वेळेला मी तुमच्या समोर नसीन, मी बघायला नसीन की तुम्ही हे करताय ना, आणि मग त्याच्यावर घरी जरी तुम्ही तुमच्या करत असाल किंवा काय, तरी हे तुम्ही केलं पाहिजे. आणि हे माझं म्हणणं आहे की त्यांनी ऑनेस्टली पुढे नेलं, म्हणजे आपण दिलंय आता एवढं चांगलं की हे असं केलं तर तुम्हाला बॉडी कधी त्रास देणार नाही आणि तुम्ही छान भरपूर लॉंग टर्म बेसिसवरती तुमचं हे चालू राहील डान्स तेवढ्याच एनर्जीने. आणि जसं आता करताय तसंच आता ऑनेस्टली करायचं की नाही ही जबाबदारी त्यांची. सो माझ्याकडनं मी हे त्यांना बऱ्यापैकी सांगितलेलं असतं. आणि झाल्यावरती सुद्धा जेव्हा खूप होतं असं, खरं सांगू मला आपलं जेवढं होतं ना तेवढं त्यांचं खूप वाटत नाही, खूप होतं असं जाणवत नाही. म्हणजे त्यांना रिलॅक्स्ड व्हायला की तुमचं तू असं 2 दिवस नाचू नको असं मला आतापर्यंत कुठल्या मुलीला म्हणायला लागलंय. असं अनफॉर्च्युनेटली मला वाटत नाही का किती करतेय, जरा कमी कर आता असं. सॉरी, पण माझ्या तरी स्टुडंट्स मध्ये मला एवढं जाणवलं नाही, आपणच खूप जास्त करतोय असाच फील मला जास्त आहे. चांगलंय. किंवा म्हणजे प्रत्येक रियाज सेशन मध्ये तुम्ही पाय तुटेपर्यंत तत्कार करावाच, किंवा एक बंदिश 20-25 वेळा त्याचा रियाज करावा का? एखादं सेशन फक्त अभिनयाचं असावं की जिथे तुमच्या शरीराला कमी आणि मनाला जास्ती उत्तेजना मिळणार आहे, मनात तुमच्या बुद्धीला जास्ती उत्तेजना मिळणार आहे, असंही काही? हो. आणि फुटवर्क मध्ये सुद्धा ना मी त्यांना जिथे श्वास तुमचा वाढणार नाही ती प्रत्येकाने आपली जागा शोधा आणि पायाचा साऊंड शोधा, तो तिथेच राहा. आता तो तुमचा कम्फर्टेबल साऊंड आहे. ह्याच्यात हा साऊंड तुम्ही वाढवायचा प्रयत्न केलात की तुम्ही दमणार आहात पटकन, आणि कमी केलात तर तो काही ते प्रोजेक्शनच देणार नाही. तर असा प्रत्येकीला साऊंड शोधायला पहिले लावलाय की ज्याच्याने तू सस्टेन करू शकतेस की किती वेळ फुटवर्क केलं तरी सुद्धा तू दमणार नाहीस. आणि तेवढाच नॅचरल तुझा ऑर्गॅनिक जेवढा साऊंड निघेल ना तेवढाच काढ आता, असं मी सांगते ज्यावेळेला रियाजात असतो तेव्हा. कारण काय होतं की जेव्हा 4 जणी एकत्र करत असतात तेव्हा ताईला आपलं ऐकू जावं
म्हणून त्यांच्यात जोरात. आपोआप असं होतं की ह्याच्यातला माझा आवाज तिला कळावा किंवा काय, त्याची गरज नाहीये. तू तुझ्याशी ऑनेस्ट राहा, राईट लेफ्ट बरोबर वाचताना मी त्याच्यात एक कळत नाहीये ना काही कुठे, आणि तो साऊंड तसा निघतोय ना की जो एक्सपेक्टेड आहे, म्हणजे गोड वाचणारा, तेवढंच फक्त स्वतःचं बघ. मला आवाज ऐकू कसा येईल ते मला आपोआप कळतं बघून तुमच्याकडे नुसतं की तुमचं कसं चाललंय. म्हणजे थोडक्यात की जेव्हा आपण परफॉर्म करतो तेव्हा आपल्याला फुट माईक नावाची एक गोष्ट अवेलेबल असणार आहे आणि ती गृहीत धरून आपण रियाज करायला पाहिजे. त्याच्या पलीकडे जाऊन शरीराला शिक्षा देण्याची गरज नाही. बरोबर, खूपच छान पॉइंट आहे हा. आणि मला इथेच गुरुजींचं पण, म्हणजे तालयोगी पंडित सुरेश तळवलकरजी माझे गुरुजी, तर ते नेहमी शिकवत असताना सांगायचे की तुमचे पाय दुखले तरी चालेल. म्हणजे मला इंडिव्हिज्युअली असा प्रॉब्लेम होता की माझ्या नडग्या म्हणजे शिन्स मध्ये कळा यायच्या, आणि अजूनही आहे, कारण बहुतेक तो माझा वीक पार्ट आहे असं. तर ते नेहमी सांगायचे की दुखलं तरी चालेल पण श्वास वाढला नाही पाहिजे. तर ज्या लईला तुमचा श्वास अखंड चालू आहे, न चढता न वाढता, ती तुमची बरोबर लय. दुखण्याकडे दुर्लक्ष करा, तो स्टॅमिना आपोआप वाढेल. आणि ते नेहमी सांगायचे की पाय दुखतायत का, तर नगमा ऐकायला लागा, तुमचं लक्ष नगम्यामध्ये डायव्हर्ट करा, म्हणजे तुमचं ते दुखण्यावरनं लक्ष हटवा तुमचं. त्याची मला आता एकदम आठवण झाली. पण आता तू मगाशीच म्हणालीस की आता तुला एकदम असं सुकूनदार छान वाटतं कार्यक्रम करताना, आणि तो एक ठहराव तो तुझ्या डान्समध्ये आता तुला सापडलेला आहे, तुला स्वतःला तो सापडलेला आहे. कधी पुढचा विचार येतो मनामध्ये की अजून 10 वर्षांनी काय असेल, किंवा काहीही भविष्यासंबंधी? कारण की किंवा असंही की इतर प्रोफेशन्समध्ये लोक रिटायर होतात किंवा नोकरी सोडून कन्सल्टन्सी सुरू करतात. तर असा कधी विचार, एक मला आता इथे एकदम, मलाच किती बोलू असं झालं, गप्पा मारायलाच बसलो, असं काय आपला इंटरव्ह्यू नाहीये, की तुझं पॅरलल करिअर फिल्म्सशी रिलेटेड पण आहे, तू फिल्म कोरिओग्राफीज पण केलेल्या आहेस. तर ते एक असं क्षेत्र आहे की जे जर अशी कधी वेळ आली की परफॉर्मन्सेसमध्ये एवढं डिलिव्हर करता येत नाहीये किंवा जास्ती होतंय, तर कोरिओग्राफीच्या क्षेत्रावरती जास्ती लक्ष फोकस करू वगैरे, असं तुझ्या मनात काय चालतं तुझ्या फ्युचर संबंधी? नाही, खरं सांगायचं ना तर मी एवढा पुढचा विचार नाहीच करत. मला स्वतःला आजचा दिवस बेस्ट करायचा ह्याच्याकडेच माझं लक्ष असतं. तर मी फक्त हा विचार कधी करते की आता एक प्रोडक्शन केलं तर त्या मागच्या वर्षी ते झालं, आणि त्या अमेरिकेवरनं ह्या वर्षी परत येणार होत्या, तर त्या दरवर्षी वर्षातनं एकदा येतात. तर त्यांनी मला मागच्या वर्षी विचारलं होतं की ठीक आहे पुढच्या वर्षी आपण मग करू ह्याचे वगैरे असं. तर मी म्हटलं पुढच्या वर्षीच मी तो रोल करायला, कारण ती टीनेजर मुलगी दाखवली, सूट होईल असं वाटलं तर पुढच्या वर्षी मी करीन हा रोल, मी कळवीन तुम्हाला असं. आणि मग त्यांनी यावेळेला मला तसा फोन केला की तुला काय वाटतंय, तू अजून सूट होतेस का, तू अजून टीनेजर आहेस का? तर मी म्हटलं की हो, एनर्जी वाईज मला वाटतं की आज हे वर्ष मी करू शकेन. पण हे स्वतःकडे बघणं आहे की मला नाही वाटत की काही दिवसांनी, आता मी सपोज फुटप्रिंट्स नावाचं माझं एक प्रोडक्शन आहे की ज्याच्यामध्ये रिफ्लेक्शन ऑफ कथक इन हिंदी सिनेमा म्हटलंय, तर त्याच्यामध्ये कथकचेच पैलू वेगवेगळ्या पद्धतीने मी दाखवते. पण मला माहितीये की ते दाखवताना ज्यावेळेला कृष्ण हा सेगमेंट येतो तर त्याच्यामध्ये मोहे रंगदे लाल वगैरेला आता मी लीड करते, आणि काहे छेड करते त्याच्यामध्ये, तो पण लीड आहे, आणि मागे मुली करतात. ज्या क्षणाला मला असं लक्षात येईल की माझ्या मुलींची एनर्जीपेक्षा मी आता कमी पडतेय एनर्जीला, किंवा दिसायला सुद्धा ही 60तली राधा आणि मागे सगळ्या 30 मधल्या मुली नसतायत, कोवळ्या 25-30तला, तर का लोकांनी असं बघायचं? म्हणजे हे एस्पेशली ही थीम हे डिमांड नाही करत. खरे, माझी ही थीम वेगळी आहे आणि ती तशीच प्रेझेंट व्हायला पाहिजे, तर मग मी नक्कीच त्यातनं बाहेर पडेन. तर हा माझा विचार पहिल्यापासून मी करून ठेवलेला आहे. पुढे काय होईल, मला किती वर्ष अजून जमेल असा मी विचार करत नाही, पण मला माहितीये की ह्या थीम मध्ये मी जर सूट होणार नाही असं ज्या क्षणाला वाटेल त्या क्षणाला मी नाही थांबणार त्याच्यामध्ये. मग माझ्या मुली आहेत, दिसायला सुंदर पण आहेत, नाचतात पण छान, मग त्यांच्यात प्रत्येक जण वेगवेगळ्या लीड करेल आणि प्रोडक्शन होत राहील, पण मी त्यातनं बाहेर पडेल. हे ना, वा. आपल्या गप्पा आपण अशाच पुढे चालू ठेवूया. पण जसं की आपल्या कार्यक्रमामध्ये मध्यंतर हा एक अविभाज्य घटक असतो, चहा प्यायला, वडा खायला मजा येते, तसंच एक छोटासा विराम घेऊया आपल्या गप्पांमधनं आणि एक मध्यंतर घेऊया.
माझ्या काही मैत्रिणी ह्या स्वतः वुमन ऑन्टरप्रनर आहेत Okay. आणि त्यांनी तुझ्यासाठी खूप प्रेमाने काही गिफ्ट्स पाठवले. ओ हाऊ स्वीट. किती छान. डॉक्टर अर्चना गोगटे म्हणून माझी मैत्रीण हो, हो. आहे आणि तिचा अनाहत नावाचा स्किन केअर आणि हेअर केअरचा ब्रँड आहे. अच्छा. ती स्वतः डॉक्टर आहे आणि आउट ऑफ पॅशन ती ह्या इंडस्ट्रीमध्ये ट्रेनिंग घेऊन आलेली आहे. मी स्वतः हे प्रॉडक्ट्स वापरते आणि दे आर फिनॉमिनल. अच्छा. सो तू नक्की वापरून बघ. अनाहत असा हा ब्रँड आहे. ओ थँक्यू सो मच. डॉक्टर अर्चना ना? अर्चना गोगटे. ओके. अर्चना तुम्ही नक्की वापरून बघेन. थँक्यू सो मच. माझी कथक माझ्याकडे अनेक वर्ष शिकलेली जान्हवी कुलकर्णी म्हणून माझी शिष्य आहे. बट शी इज नॉट अ प्रोफेशनल डान्सर. ती अंजोर बाय जान्हवी नावाचा तिचा ब्रँड आहे आणि ती डिझायनर क्लोदिंगमध्ये आहे. तिची स्पेशलिटी आहे हँड पेंटेड कारिगरी. अंजोर विषयी मी खूप ऐकलंय. अतिशय सुंदर पीसेस असतात तिचे. तर तिने हा चाफा पाठवलाय ओ, तुझ्यासाठी. किती सुंदर आहे हे. ड्रेस मटेरियल आहे हो, हो, आणि हो. हँड पेंटेड आहे. फार सुंदर आहे. फारच सुंदर. थँक्यू सो मच. माझी अजून एक कथक अनेक वर्ष माझ्याकडे शिकलेली, माझ्या परफॉर्मन्स टीममध्ये भरपूर कार्यक्रम केलेली, बट नाव शी इज अ प्रोफेशनल पॉटर. ओ. तेजल मेहेंदळे नाव आहे तिचं. बर. आणि तिचा माटीबानी नावाचा ब्रँड आहे. हो. तर ती अप्रतिम पॉटरी करते आणि तिचं पण इन्स्टा हँडल नक्की बघ तू. आणि तिने तुझ्यासाठी हा सेट करून पाठवलाय, स्वतः थ्रो करून फायर करून पाठवलाय. हे मायक्रोवेव्ह सेफ आहे आणि डिशवॉशर सेफ पण आहे. सो अगदी रोज सुद्धा वापरायला हरकत नाहीये. खूपच सुंदर आहे. व्हेरी नाईस. म्हणजे आपली भेट आणि आपल्या गप्पा हीच माझ्यासाठी खरं तर एक खास काय म्हणू खास भेट होती. आपल्या गप्पा आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन एवढ्या भेटवस्तू आणि त्या सुद्धा आर्टिस्टिक सगळ्या हो, हो, वेगवेगळ्या फारच. पद्धतीने अगदी, अगदी, केलेल्या. अगदी. किती छान. एक रुई नावाचा ब्रँड आहे. ईशा जोशी आणि शिवानी जोशी ह्या मायलेकी आहेत दोघी जणी आणि त्यांचा हा रुई ब्रँड आहे. इट्स अ क्लोदिंग ब्रँड. तर त्यांनी आपण त्या कपड्यांच्या बरोबरच बेसिकली पॅचवर्कच्या साड्या ही त्यांची स्पेशलिटी आहे. ओ. ही साडी रुई ब्रँडचीच आहे. हो हो. फार सुंदर आहे. तर त्यांनी तुझ्यासाठी हे त्यांचे काही इतर प्रॉडक्ट्स आहेत विच आर इक्वली ब्युटिफुल. हा एक टेबल रनर आहे हो, छान. आणि हा एक पॅचवर्कचा पाऊच आहे. तर Beautiful. तिने मला सांगून दिलंय की तुम्हाला मेकअप प्रॉडक्ट, ज्वेलरी हे ते ठेवायला हो. लागतातच ना, म्हणून हो. शर्वरी ताईला हे माझ्याकडनं द्या. किती छान. थँक्यू सो मच. खूपच छान आहे. थँक्यू. ह्या सगळ्या माझ्या ज्या मैत्रिणींनी प्रेमाने आज शर्वरीसाठी गिफ्ट्स पाठवले आहेत, तर त्या सगळ्या ब्रँड्सच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील आणि तुम्ही जरूर त्यांचे सोशल मीडिया चेक करा, त्यांचं हँडल चेक करा आणि तुम्हाला जे आवडेल ते जरूर ऑर्डर करा. मी स्वतः पर्सनली ह्या चारही ब्रँड्सच्या गोष्टी वापरलेल्या आहेत अँड आय एम मोर दॅन हॅपी. आय एम सो ग्लॅड. थँक्यू सो मच. आणि आता मी सुद्धा या चारही ब्रँड्स वापरून बघेन आणि Absolutely. नक्की सांगेन सगळ्यांना. नक्की नक्की. शर्वरी, डान्स इज अ व्हिज्युअल आर्ट आणि परफॉर्मरनी छान प्रेझेंटेबल दिसणं हेही तितकंच गरजेचं आहे जितकं की फिजिकली फिट असणं. तर मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की जो माझ्या मते बऱ्याच तरुण मुलींच्या मनात असणार आहे की तुझं स्किन केअर रुटीन काय आहे, तुझं हेअर केअर रुटीन काय आहे, किंवा साधी गोष्ट की लाईट्स म्हणा किंवा सतत मेकअप कॉन्स्टंटली कार्यक्रमांसाठी, तर ह्याचा सगळ्याचा स्किनवर परिणाम होऊ नये म्हणून तू काय काय रुटीन फॉलो करतेस? मला नेहमी असं वाटतं की बाहेरनं काहीतरी स्वतःवरती करून घेणं याच्यापेक्षा आतनं तुम्ही कसे क्लीन आहात ते सगळ्यात जास्त मॅटर करतं. एक तर आपण तू काय मी काय, मला असं नेहमी वाटतं की जे आपल्या आवडीची गोष्टच आपलं प्रोफेशन झालंय, म्हणजे जे आपलं पॅशन आहे तेच आपलं प्रोफेशन झाल्यामुळे आपोआपच चेहऱ्यावर ग्लो आहे, कारण वी आर इन दॅट ओनली 24 hours. ज्याचा आपल्याला खरंच बेनिफिट होतो. सगळेजण विचारतात आपल्याला की कसं काय असं हे होतं, तर मी सांगतेच त्यांना ते की कारण नाहीच आहे वेगळं. कारण खूप जणांचं असं होतं की त्यांचं लाइकिंग असो नसो त्यांना वेगळं प्रोफेशन त्यांचं करायलाच लागतं टू अर्न मनी, टू काय म्हणू
म्हणू एस्टॅब्लिश देमसेल्फ कशाही यांनी, पण ते त्यांना जे मनापासून आवडत असतं असं नाही, नाईलाज म्हणून पण कधी कधी करायला लागतात गोष्टी. पण तसं आपल्या बाबतीत न झाल्यामुळे पण असेल की तो आपोआप ग्लो येतो, कारण तुम्ही सगळ्यात आवडत्या गोष्टीमध्येच रमलेले असता आणि तुमचा पूर्ण वेळ त्याच्यातच जातो. तर हा सगळ्यात मोठा बेनिफिट आपल्याला मिळतो. त्याच्यानंतर सेकंड मला वाटतं की फिजिकल जर छान सांभाळलं असेल आपण आपलं, कारण आपोआपच आपलं प्रोफेशनच ते असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं गेलं असेल तर तुमच्यात ती आपोआप एक काय म्हणू, म्हणजे फीचर्स वाईज तुम्ही कसे आहात हे तुम्हाला तुमच्या आईबाबांनी जेनेटिकली आणि देवानी बनवलेलं असतं. तर तुम्ही सुंदरच असला पाहिजे असं काही नाही, पण आपोआप तुमच्यातली ती कांती उजळते ती आतला दिवा लागल्यामुळे. आणि तो लागतो तो आपल्या प्रोफेशननी आपल्याला दिलेल्या सगळ्या ह्याच्यामुळे. म्हणजे त्याच्याबरोबर जे गिफ्ट येतात की ते डान्स म्हणजे क्लासिकल, कुठलंही क्लासिकल डान्स म्हणू आपण किंवा क्लासिकल कुठली शास्त्रीय कला घेतली की त्याच्याबरोबर जे सगळं त्याचं एक पॅकेज येतं. म्हणजे आताच्या भाषेत लोकांना सोपं जायला म्हणून म्हणते पॅकेज येतं, त्याने आपोआप तो आतला दिवा लागतो. आणि ते खरंच आपण देवाचे आभार मानू की आज ह्या कलेच्या विषयी आम्हाला तू इंट्रोड्यूस करून नुसतं दिलं नाहीस तर त्या दालनात सोडलंस या जन्मात. त्याच्यामुळेच निम्म काम झालेलं आहे खऱ्या अर्थाने. दुसरं बघायला गेलं तर मी एक दोन गोष्टी नक्की पाहते. एक मी तर मला वाईट ह्या गोष्टीचं असं वाटतं की मी जेव्हा फिल्म्समध्ये केलं काम त्यावेळेला तसं हे करायचं म्हणून दुसऱ्या तिसऱ्या फिल्मच्याच वेळेला मी माझे हायलाईट केले केस, आणि त्याच्या मला नंतर इतकं वाईट वाटलं, कारण त्याच्यावर जरा प्रोसेस झाली तुमच्या केसांवर किंवा काय असं तर तुम्हाला मग ते भोगायला लागतं. तर मी त्याच्यानंतर हे शिकले की जितकं कमी वेळा शक्य होईल तितक्या त्याला स्ट्रेटनिंग करणं किंवा त्याचं प्रोसेस जर शक्य असेल की जिथे नाही नॅचरल राहून चालणार आहे, जसं तुमचं देवानी दिलेलं जसं रूप आहे तसंच तुम्ही प्रेझेंट होणं चालणार आहे. इथे काही ठिकाणी नाही चालत, म्हणजे स्पेशली ह्या फिल्म इंडस्ट्रीच्या प्रोफेशनमध्ये काही ठिकाणी नाही चालत. तिथे तुम्हाला एक्स्ट्रा खर्च करून तुमचे केस छान हे करूनच जायला लागतं, स्टायलाइज करून किंवा काय असं. पण अदरवाईज जिथे शक्य आहे तिथे मिनिमम गोष्टींमध्ये राहता आलं पाहिजे. मेकअपच्या बाबतीत सुद्धा मी ते तसंच करते, कारण आपल्याला स्टेजवरती आपल्याला एवढा मेकअप करायला लागतो, हायलाईट डोळे करण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा काय. क्लासिकलचा मेकअप असा जस्ट पार्टी मेकअप केल्यासारखा नसतो, आणि स्टेजवरती शेवटच्या माणसापर्यंत ऑडियन्स मधल्या डोळे आपले प्रोजेक्ट होण्याच्या दृष्टिकोनातनं आपण खूप करतो काम. तर मग ज्या वेळेला शक्य असेल त्यावेळेला एकतर तो मेकअप नीट काढलाच पाहिजे काही झालं तरी, त्याच्यावरती माझा भर असतो. आणि जिथे कमी असेल, जिथे शक्य असेल की नाहीच केला तर चालेल, जसे आहात तसे राहा, तसा मी मॅक्झिमम प्रयत्न करते. त्यांनी खूप गोष्टी सॉल्व्ह होतात. आणि तो जो अट्टाहास नाही ठेवला की रोज चांगलंच दिसायला पाहिजे तर आपल्यालाच टेन्शन येत नाहीत गोष्टीचं. हे तर मला खूप मुलींना सांगावं असं वाटतं की नॉट नेसेसरी. मी म्हटलं तसं की आतनं सुंदर असाल तर तुम्ही छानच दिसणार आहात, तर तुम्हाला रोज त्याच्यासाठी एक्स्ट्रा मेकअप करून अट्टाहास करून छान दिसायची काही गरज नाही. आणि मग तुम्हाला मग तो कॉन्फिडन्स पण, मेकअप केल्यावर काहींना कॉन्फिडन्स वाढतो असं पण असतं, ज्यांना ते जमतं त्यांनी करावं, पण तरी ते तुम्ही स्किनला किती वेळा त्रास देणार, ते शेवटी बाहेरची गोष्ट आहे. तुम्ही आतनं छान राहिलात तर आपोआप ते बाहेर येणार आहे. तर माझं कायम तत्व हेच आहे. आणि एकदा सकाळचा रियाज झाला नको असला तरी चेहऱ्यावर ग्लो येतो. खरंय तो उद्या सकाळपर्यंत ते तर आपल्याला एक वेगळं बेनिफिट आपल्या प्रोफेशननी दिलेलंच आहे. वी आर ब्लेस्ड. ऍब्सोल्युटली. पण आता आपण स्टेज मेकअप बद्दल बोलत होतो, आणि माझा स्वतःचा वैयक्तिक हा अनुभव आहे की दर 10 वर्षाला फीचर्स बदलतात. काहीतरी चेहऱ्याची ठेवण तरी बदलेल, नाकाचा शेप तरी थोडा बदलेल, आणि त्याप्रमाणे आपल्यालाही आपला करेक्टिव्ह मेकअप हा बदलत जायला लागतो. माझं स्वतःचं असं झालेलं आहे. तुझा काय अनुभव आहे? हो, नक्कीच. तसं आपल्याला जेवढा आपला चेहरा छान कळतो ना तेवढा कोणाला नाही कळत. म्हणजे किती छान बाहेरचे मेकअप आर्टिस्ट असतील, प्रोफेशनल असतील किंवा काय असं, स्पेशली डान्सच्या बाबतीत तरी. स्क्रीनच्या बाबतीत मी समजू शकते, कारण तिथे एकदम सटल असतं आणि लाईट्स तुमच्यावर कशा पद्धतीने इफेक्ट करणार आहेत, त्याच्यावर तुमचा चेहरा कसा दिसणार आहे, या सगळ्या खूप त्याच्यामधल्या मायन्यूट गोष्टी पण कॅमेरा घेतो म्हणून ते एवढं गरजेचं असतं. पण स्टेजसाठीचा मेकअप आम्हाला जेवढा आमचा चेहरा कळलेला आहे तेवढा कोणालाच कळलेला नाही. सो त्यातले बदल सुद्धा आपल्यालाच कळत जातात की स्पेशली डोळ्याच्या खाली वयानंतर येणाऱ्या गोष्टी असतात किंवा काय. पण मला असं वाटतं की त्या ग्रेसफुली घेतल्या, ऍक्सेप्ट केल्या आणि त्या झाकण्याचा खूप प्रयत्न केला तर त्याच्यावर थरावर थर आपण देतो आणि मग ते अजूनच त्याच्यापेक्षा जे आहे ते असंच आहे असं करून ऍक्सेप्टन्स जर असेल ना त्या बाबतीतला, तर टेन्शन्स पण कमी होतात आपली, आपल्याला छानही वाटत राहतं,
त्या गोष्टी आहेत त्या तर ग्रेसफुली त्या एजकडे बघा, प्रत्येक एजला एक स्वतःची ब्युटी आहे नक्की. क्या बात है. सो मला असं वाटतं की मला स्वतःला 50ला पण मी छानच वाटते. वा, वा, वा. So, आणि आहेच आहे ते, खरंच आहे. म्हणजे मला असं नाही, प्रत्येक एजला त्याचं एक हे दिलेलं आहे. हो. सो ते ऍक्सेप्टन्स तो ठेवला तर छान वाटत राहतं. तर उगाच कशाला, म्हणजे मग लोक काय करतात, खूप वेळा मी पाहिले की असे 40शीत आणि 50शीत आल्यावरती मग मुली आपल्या ज्या असतात त्या अशा फ्रॉक्स आणि हे घालून असं दाखवायचा प्रयत्न करतात की मी अजून कशी यंग आहे. यंगच आहात तुम्ही, तुमचं हे सगळं इथे मनात आहे. हा, इथे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथनं क्लिअर झालात की सगळं क्लिअर आहे. खरंय, अगदी खरंय. पण एक स्त्री म्हणून काही ठराविक जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडायला लागतात. म्हणजे मला ऑब्व्हियसली असं नाही म्हणायचं की पुरुषांवर जबाबदाऱ्या नसतात, असतातच. पण आई म्हणून वृद्धापकाळाकडे जाणाऱ्या आपल्या पालकांचे आपण पालक होतो त्या वयामध्ये. त्यांची आजारपणं, दुखणी खुपणी, त्याला प्रायोरिटी द्यायला लागते. आणि त्या वयामध्ये आपलं करिअर मात्र एकदम फोरफ्रंटवर असतं. म्हणजे आपल्याला आता ओळख मिळालेली असते, लोक आपल्याला बोलवायला लागलेले असतात. म्हणजे तिथेही अत्यंत डिमांडिंग आणि घरच्या फ्रंटवरही सगळी सर्कस चालू असते, नाही का? हो, नक्कीच. नाही, आणि म्हणालीस तसं की पुरुष काम करत नाही तसं नाहीये, पण त्यांची काम करण्याच्या गोष्टी तशा बघायला गेलं तरी वेगळ्या पद्धतीच्या असतात. म्हणजे त्यांना कितीही म्हटलं तरी आता उद्या भाजी काय बनवायची हा विचार नाहीच करायला लागत. आपल्याला तिथपासून तयारी होते. अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून. कुठला माणूस विचार करतो की मी उद्या काय घेऊन येऊ, कोबीची गड्डी आणू का, असा कुठला पुरुष विचार करतो? बाईच करते ना की मला काय लागणार आहे घरात. म्हणजे जरी बाई बनवायला असेल तरी तिला काय बनवायला द्यायचं हे शेवटी आपल्याला, म्हणजे इथपासनं छोट्या छोट्या गोष्टी असतात की मुलाच्या शाळेत काय लागणार आहे हे सगळ्यात पहिले वडिलांपेक्षा आईला माहिती असतं. हा आपोआपच घडलेली गोष्ट आहे. पण ते होतच. त्यामुळे आपल्याला ती एक तर मल्टीटास्किंग आपण आपोआप बनतो पुरुषांपेक्षा जास्त. म्हणजे नक्की मी म्हणते की पुरुष काम करत नाही तसं नाही. आत्ताचे पुरुष खूप काम करतात, पण ते 8 करत असतील तर आम्ही 13 नक्की करतो. आणि हे 99% बायका तर नक्की 13 कामं करणाऱ्यातल्या निघतील. 2% असतील ज्या अशा लकी असतील की ज्या 7% करतात आणि पुरुष त्यातले बाकीचे 13% वगैरे करत असतील तर. पण असं आहेच आहे. त्यामुळे ते खूप डोक्यात कालवा होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. कारण वेळेची मॅनेजमेंट, सगळ्या जबाबदाऱ्या आपण ज्या घेतल्यात आणि आपल्याला आपल्या प्रोफेशनवरती पण असं राहायचंय, तर ह्या खूप विचार करण्याची गोष्ट आहे ती. आणि ती तशी म्हणून तर आपल्याला शिस्तबद्धता त्या गोष्टीसाठी लागते. टाइम मॅनेजमेंट हे सांभाळायलाच लागतं. तर आपण त्या सगळ्या गोष्टींना पुरे पडू, नाही तर नाहीच पडत. पण इन वाईल असं होतं की नाही पडलो तरी इट्स ओके असं म्हणून टाकायचं. गिल्ट येतो? हो, येतो. गिल्ट येतो. म्हणजे किती स्वतःला सांगितलं की नको वाटून घेऊ तरी येतो. सगळ्यात एक उदाहरण म्हणजे 2011 मध्ये मला ऑस्ट्रेलियाची एक टूर आली होती 2013 मे साठी. आणि मी हो म्हटलं होतं त्यांना. आणि मग मी मध्ये कन्सिव्ह झाले. तर मी काउंट केलं तर मला लक्षात आलं की जेव्हा मी टूरला जाईन तेव्हा माझं बेबी 4 महिन्याचं असणार आहे. मग मी म्हटलं की आता कॅन्सल करूया का. तर तोपर्यंत मेलबर्न रिसायटल सेंटरची तिकीट सोल्ड आउट झालेली होती. आणि कॅन्सल करून दुसरा आर्टिस्ट आला असता तर त्यांना ते अवघड जाणार होतं. आणि मग मी म्हटलं की असं प्रोफेशनल पण दिसणार नाही. आणि माझे गायनॅक आणि आईनी त्यावेळेला मला खूप सपोर्ट केलं. आणि दोघी मला म्हणाल्या की हे अशक्य नाहीये, तू विचार करतेस असं की कॅन्सल करावं वगैरे, तर तसं नाहीये, हे तुला जमू शकतं तू मनात ठेवलंस तर. म्हणून मग मी पहिल्यापासून खूप 9व्या महिन्यापर्यंत योगा केलं, चालत राहायचे, खूप एक्सरसाइज करायची की नॉर्मल डिलिव्हरी व्हावी. नॉर्मललाच गेले, पण अनफॉर्च्युनेटली त्याचं डोकं थोडंसं मोठं होतं, त्यामुळे पुश करताना हार्टबीट बंद व्हायला लागायचं. मग असं खूप ट्राय केलं आम्ही. आणि फायनली तिने डिसिजन घेऊन टाकला माझ्या गायनेकनी की सिझरच करायचं. म्हणून तिथनं नॉर्मल मधनं सिझर वरती गेले आणि सिझर झालं. सिझर झाल्यानंतर माझ्याकडे 1 महिना तर मी आणि बाळ ते रुटीन आणि ते पहिले नवीन पद्धतीचं आयुष्य जगायला आणि त्याच्यात ऍडजस्ट व्हायला आपला मानसिक हे वेळ जातो सगळ्या जोत. कारण 30 दिवस दुसरं काहीच बघितलेलं नसतं आणि आपल्याला त्याच्या आधी सवयच नसते या गोष्टीची. त्यामुळे ते जुळवेजुळवेपर्यंत मला पुढचा विचार करायचा होता माझ्या परफॉर्मन्सचा. आणि माझ्या हातात 3 महिने होते त्याच्या पुढचे. म्हणजे 1 महिना तर मी सोडून दिला पूर्ण सगळा प्रेग्नन्सी एन्जॉय करण्याचा, किंवा काय बाळ एन्जॉय म्हणायचं, पण म्हणजे बाळाच्याच बरोबर माझी ऍडजस्टमेंट होण्यामध्ये गेला वेळ. त्याच्यानंतर 2ऱ्या महिन्यामध्ये मी थोडेसे 5 मिनिटं 10 मिनिटं पाय चालवायला सुरुवात केली. मला अभिनयाची काळजी नव्हती, कारण तो मानसिक विचार होऊन सुद्धा होणारी गोष्ट होती. पण जी शक्ती गेली आहे बॉडीतली
ती परत भरून निघणार का माझी. आणि मला 1.5 तासाचे लाईव्ह म्युझिशियन्स बरोबर 3 ठिकाणी सोलो करायचं होते, मेलबर्न, सिडनी आणि तिसरा कॅनबेरा. आणि कॅनबेराच्या लोकांनी असं त्याच्यात मला कळवलं की कॅनबेरा म्युझिक फेस्टिवल जे आहे ते सर वॉल्टर ली ग्रिफिन म्हणून एक आर्किटेक्ट आहे त्याला डेडिकेट करतोय, कारण त्यांनी ते कॅनबेरा डिझाईन केलं पूर्ण. पण त्याचं अनफॉर्च्युनेटली असं झालं की तो इंडियात आला ब्रिटिश काळामध्ये. लखनौला त्यांनी एक लायब्ररी बांधत होता तो, कारण आर्किटेक्ट म्हणून त्याला त्याच्यासाठी अपॉइंट केलं होतं. आणि त्याला इतकं इंडिया आवडलं, इथली स्पिरिच्युअलिटी आणि हे सगळं, तर त्यांनी बायकोलाही लेटर्स पाठवली, त्यांनी बोलवून घेतलं तिला. पण त्यांना तिथे फूड पॉयझनिंग झालं कधीतरी आणि ते तिकडेच गेले. आणि हे या कॅनबेरातल्या लोकांना खूप वर्ष कळलंच नाही की ते कुठे गेले. वॉल्टर ली ग्रिफिन ज्यांनी एवढं वसवलं कॅनबेरा, तो त्याचं इथे सिमेट्री आहे हेच त्यांना कळलं नाही, इंडियात केलेली आहे. तर त्याच्यामुळे तसं ट्रॅजिक एंड आहे त्याच्या आयुष्याचा. तर आम्हाला एंटरटेनमेंट नकोय तुमच्या परफॉर्मन्स मधनं, आम्हाला युअर परफॉर्मन्स शुड बी डेडिकेटेड टू हिज लाईफ. तर आता माझ्याकडे 3 महिने बाळ हातामध्ये आणि हा विचार करायचा होता मला. मग मी त्याला फीडिंग करतानाच विचार सुरू केला की मला कसं करता येईल. तर मग स्पिरिच्युअलिटी त्याला आवडत होती इंडियन, तर आपल्या स्पिरिच्युअलिटीनीच आपण पहिले वंदनेनी सुरुवात करतो. मग आर्किटेक्चर होता तर तो स्कल्पचर्स बनवतो, तसंच आपल्या तालात स्कल्पचर्स असतात, फक्त त्याची लास्ट फॉर एव्हर अँड आवर्स इज लाईक व्हॅनिशेस विदिन फ्यू सेकंड्स वगैरे. असं कसं जोडायचं आणि तोच हे रेपरतोअर. मग झाशीचा गदभाव करायचा ठरला की तिचं क्वालिटीजसाठी, की तिचे क्वालिटीज ज्या होत्या की डेडिकेशन टुवर्ड्स हर मदरलँड असं, आणि तसं ह्याचं डेडिकेशन टुवर्ड्स हिज वर्क किंवा काय असं. आणि मग प्रीती करी काहू सुखनालय ही जी आहे त्याच्यामध्ये मी असं दाखवलं की तो त्याच्यामध्ये असं शेवटचं म्हटलं, हमजू प्रीती करी माधव सो जातन कछु न कहो. तर आम्ही एवढं प्रेम केलं त्याच्यावर, पण त्यांनी वृंदावन सोडून मथुरेला गेला तेव्हा एकदा मागे वळून बघितलं सुद्धा नाही. बोलणं तर लांब राहिलं, प्रीती करी कहू सुखनालय. तर हे असं मी दाखवलं की तो एकदा वृंदावन सोडून मथुरेला गेला आणि परत आला नाही. वॉल्टर ली ग्रिफिननी, आणि म्हणून मी तिथे हमजो प्रीती करी माधव सोला खरं तर आम्ही त्याच्यामध्ये एरवी एक गदभाव दाखवतो जो वस्त्रांचा ह्याचा दाखवतो, यमुना नदीला वस्त्र ठेवलेलं. पण मी फिडिंग करताना विचार केला की हा इथे नाही सूट होणार, आपण गोवर्धनाचा प्रसंग दाखवू की त्यांनी वृंदावन वाचवलं आणि तो जेव्हा गेला आणि तो परत आला नाही. यांनी कॅनबेरा वसवलं पण हा कॅनबेरा सोडला आणि परत आला. तर अशा ह्यांनी आपण ते त्याला डेडिकेट करू. आणि सुरुवातीला पण त्याचा गदभाव दाखवतो, तो कसा इंडियात आला आणि मग त्याच्या बायकोला त्यांनी कशी पत्र लिहिली किंवा काय असं अशा ह्यांनी. आणि हे सगळं मी फक्त बाळाला ठेवून मनात विचार करत राहिले. पण मी त्याला 3ऱ्या महिन्यामध्ये मी माझ्या घरी गेले आईकडनं, आणि मग मी त्याला आंघोळ केल्या केल्या असं समोर ठेवायचे आणि त्याच्याशी असं खेळत बोलायचं, दाकडतं धूम किडतं दाकडतं ताकडान कधी की दादा आणतो असं त्याला वाटायचं. आणि मग मी मागे जाऊन परत तो तोडा नाचायचे की तो परत तेवढी 40-45 सेकंद जायचे. परत अस्वस्थ झाला की ता दी तकत होती का ना, परत असं करत मी 40 मिनिटं नाचायला लागले. आणि जायची वेळ ज्या दिवशी आली त्या दिवशी मात्र मला माझ्यातली आई फार फार स्ट्रॉंगली पुढे आली डान्सरपेक्षा. आणि मला रडणं कंट्रोलच होईना. आणि मी पुण्यापासून मुंबई एअरपोर्ट पर्यंत रडत होते, कॉन्स्टंट रडत होते. आणि ते मी 3 महिने ती इतकी बाळ मी असं झालं होतं ना की मला ह्याच्यामध्ये फ्लाईटमध्ये बसल्यानंतर मला झोप लागली, कारण दमले पण होते, बॉडी एक्झॉस्ट झालेलीच होती सगळ्यांनी. आणि अशी मी मधनच एकदम उठले आणि बघितलं शेजारच्या कोर्स, म्हटलं बाळ कुठे गेला, चार्विल कुठे गेला. आणि मला कळेच ना, मी उठून चार्विलला शोधायला लागले तरी मला कळलं नाही की आपण फ्लाईटमध्ये होत. मग मी मागे येऊन बघितलं तर तिकडे निखिल आणि माझे जे वोकलिस्ट होते मनोज म्हणून, तर ते एकमेकांशी बोलत होते. त्यांना बघितलं, मी मनोजला बघितलं, मला स्ट्राईक झालं की तो आपल्याबरोबर इथे नाही आलेला आणि आपण आता परफॉर्मन्सला चाललोय. पण इतकं ते माझं सिस्टीम मध्ये बसलेलं होतं की रोजचं तोपर्यंतचं 3 महिन्याचं रुटीन, की ते मला सगळं खूप अवघड गेलं. आणि माझ्यासाठी ते खूप अवघड होतं. आधी तर मी असंही ठरवत होते की त्याला घेऊन जायचं, पण तिकडे त्यावेळेला -डिग्रीजमध्ये हे झालेलं होतं, टेम्परेचर गेलेलं होतं. आणि माझ्या आईचं म्हणणं असं होतं की इथे त्याला मेडिकेशन आहे, इथे मी आणि माझी बहीण पण आहे मोठी, तर आम्ही दोघे मिळून त्याला बघू शकतो. पण तिथे जर त्याला काही झालं तर तुला फार अवघड जाईल हे सगळं सांभाळणं. इथे सपोर्ट सिस्टीम हे जास्ती आहे आपल्याला. पण ते माझ्यासाठी त्याला सोडून जाणं म्हणजे लोक काय म्हणतील हे लांब राहिलं. मलाच मग मी का आणलं याला, जन्म का दिला मी, जर असं मला वागायचं असेल ह्याच्याबरोबर तर, असं ते गिल्ट खूपच खात होतं मला. म्हणजे ते मला तो अजूनही पुणे मुंबईचा प्रवास आठवला की माझ्या अंगावर काटा येतो. बापरे. सो
तसंच जायला लागतंच त्या सगळ्या ह्याच्यातनं, काही इलाज नसतो. हे जे आपलं म्हणजे जरी आपण फुल टाइम प्रोफेशन म्हणून कला करत असलो तरी देखील इट कीप्स ऑसिलेटिंग. आपले इतर रोल्स आणि कलाकार म्हणूनचं आपलं जगणं, ह्याच्यात सतत तो पेंडुलम इकडून तिकडे व्हेरी जात ट्रू. राहतो. अँड अनदर थिंग इज की जे करू त्याच्यात 100% घालण्याची आपल्यात हे, म्हणून प्रॉब्लेम येतो. म्हणजे बरोबर. आई म्हणून पण मला 100% हो. द्यायचेच आहेत. Right. कुठेतरी आपल्याला ते डेडिकेशन सारखं डान्समुळे ते पण इतकं बसलेलं आहे ना की फक्त डान्सलाच डेडिकेशन द्यायचं असं नाहीये. जर मी घेतलंय आई म्हणून, मी ठरवलंय, मी माझ्या मनाने मर्जीने आणलंय त्याला, तर मी तिथे पण 100% आई म्हणून अगदी. राहिली पाहिजे. हा जो आहे ना, हा ताण खूप मोठा आहे आपल्यासाठी. खरंय. की जे करू ते सगळं ऑनेस्टली आणि पूर्ण 100% देऊन व्हायला पाहिजे, कुठलीही गोष्ट असू दे. म्हणजे मी चीफ गेस्ट म्हणून जरी गेले कुठेही तरी सुद्धा माझं म्हणणं असतं हाय हॅलो आणि नुसते फोटो याच्यात नाही. माझ्या भाषणात ना काहीतरी त्यांनी घरी नेलं पाहिजे. बरोबर आहे. ज्या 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 कुठल्या ह्याच्यासाठी मी गेलेली आहे, संस्थेसाठी अगदी- किंवा अगदी काय. बरोबर. पण हे रोहिणीताईंनी म्हणजे गुरूंनी शिकवलेलं आहे, मूल्य असतील त्याच्यामुळे पण आलेलं आहे, आणि आपल्या शास्त्रीय कलांनीच आपल्याला ते तसं घडवलेलं आहे. त्याचा फायदा पण आहे आणि तोटा पण आहे. हो. तोटा असा की आपली फारच ओढाताण होते, खूप ओढाताण होते. खरंच. पण ते मला वाटतं की देवानी आपल्यावर दिलेली ती जबाबदारी आहे. खरंय. त्यामुळे ती ओढाताण करून घेत घेत आपण आपलं जसं आपल्याला पटतं तसंच आपण पुढे चालू ठेवणार, ह्याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. पुढे जाऊन आता शर्वरी थोडंसं जास्ती टेक्निकल काही 1-2 प्रश्न विचारते तुला, की आपण आपल्या गुरूंना मोठे मोठे 2-2 तासाचे सोलो परफॉर्मन्सेस करताना पाहिलं, आणि आपणही त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून सुदैवाने आपल्याला आपल्या करिअरमध्ये भरपूर सोलोज, लॉंग फुल लेंथचे सोलोज करायला मिळाले आणि मिळत आहेत. पण आता T20 कथक, 5 मिनिटाचा ताल, 3 मिनिटाची ठुमरी, हा जमाना आलेला आहे. आणि अर्थात कारणं भरपूर आहेत त्याला. तर तुझ्या पुढच्या जनरेशनला ट्रेन करताना ह्या शॉर्ट ड्युरेशनचे कार्यक्रम किंवा लॉंगर ड्युरेशनच्या न मिळणाऱ्या संधी, हे सगळ्याचं काही अनालिसिस, सिंथेसिस तुझ्या मनात चालू असतं का ऍज अ गुरु? हो, नक्कीच चालू असतं. आणि हे परफॉर्मन्सेसचं बसवून देणं, की म्हणजे शिकवताना तर आपण मुद्दामूनच 3 मिनिटाचंच रचना आता शिकवायला सुरुवात करूया असं नाही करत. आपण ठुमरी शिकवताना ती व्यवस्थित डिटेलिंग करून त्यांना त्यातलं, कारण काय आहे ना की नुसतंच वरवरचं शिकवून त्यातली जर डेप्थच त्यांच्यापर्यंत पोहोचणार नसेल तर ती चेहऱ्यावर दिसणार कशी आणि ती ठुमरी एक्सप्रेसिव्ह होणार कशी. सो त्याच्यासाठी पण तुम्हाला पूर्ण त्याच्या खोलात जाणं गरजेचं आहे. ती जी काय गोष्ट घेतलेली हातात तुम्ही असाल ती, मग त्याची 3 मिनिटाची का करायला लागते किंवा ती कशी करूया स्किलफुली, हा एक वेगळा विचार असतो. पण असं मी नाही करत कधीच की आता तेवढंच लागणार आहे तर मग हा ताल पण तेवढं शिकू. म्हणजे मी परीक्षांच्या बाबतीत पण नेहमी एक तोडा एक तो हे असं प्रत्येक तालाचं असताना, तर मला नाही तसं, मी रमत नाही त्याच्यात. मग तर माझं मी वाहवत जाते, मग मला अजून सुचते. तर हे आता हे 3 परिणामात तर 3 परिणामात एकाच तालामध्ये, पण तुम्हाला जो आवडेल तो परीक्षेला करा यातला तुम्ही, असं होतं. सो काय होतं, पण तेवढे डिटेलिंग झाल्यानंतर ते तुम्ही जेव्हा त्याचा एक झलक म्हणून दाखवताना, ती झलक अशी काय म्हणू आपण, सोनं हे करून जसं चकाकतं मग नंतर रॉ असतानाची गोष्ट वेगळी असते, तर तसं ते होतं. आणि मग ते तुमचं जास्त असर करतं. खरंय. आणि मला त्याच्याही पलीकडे आव्हान ह्या गोष्टींचं वाटतं की ती जी काय आता रील्स बघतात, जी 15 सेकंद, 30 सेकंद, 45 सेकंदात कितीतरी लाईक्स मिळवतात, आणि काहीच्या काही करून जातात ती लोक, काहीच्या काही करून म्हणजे इम्प्रेशन मारून जातात असं मला म्हणायचंय. तर हे प्रलोभन ह्या मुलींना पण पडतं ना. त्यांना वाटतं की मग आम्ही एवढे वर्ष नाचतोय छान, तर आम्ही एखादं रील का नाही टाकायचं. तर मी त्यांना म्हणते जरूर टाका, करायला हरकत नाहीये, पण वन ऑफ दी व्हायचं. कारण एका बोटावरती आहे, तुम्हाला त्यांनी बघायचंय का नाही बघायचंय. 3 सेकंदात माणूस ठरवतो की हे मला रील पुढे बघायचंय की नाही. सो तुम्हाला असं जायचंय का तुम्हाला असं थांबायचंय. तर तुमचं रील तेवढं बनलंय का ताकदीचं, हा विचार 10 वेळा करा आणि मगच ते टाका. तुम्हाला असं जायचं असेल तर असे भरपूरच आहेत, कित्येक करोडोनी तशा पद्धतीचे रील्स बघायला मिळतील. पण मनात घर करायचं असेल तर तुमच्या रीलमध्ये तेवढी ताकद पाहिजे. म्हणजे कॉन्टेंट क्रिएट करायला हरकत नाही, पण ते लॉंग लास्टिंग. आणि दुसरं मला वाटतं की 5-10 वर्षानंतर आपल्यालाच त्याची लाज वाटायला नको की असं काहीतरी मी पोस्ट केलं होतं. कारण हा विचार त्या 5-10 वर्षात आपल्यासारखं करतील मागे जाऊन असंही मला वाटत नाही. पण हा विचार नक्की करतील की बघितलंच जाणार नसले तर पेक्षा मग
बघितलं काहीतरी जाईल चांगलं. असं काहीतरी वेगळं बरोबर. करेपर्यंत मग मी थांबते. बरोबर आहे. आणि मग करायचं तर मी बेस्टच करते. हो. हा विचार नक्की होऊ शकतो. अगदी बरोबर. आणि मला दुसरं असं वाटतं की क्लासिकल आर्ट्सच्या स्टुडंट्सना एक ते पाठीवरती त्यांच्या थोडंसं ओझं पण असतं, हो. की आपण ह्या ट्रॅडिशनचा एक भाग आहोत, आपले गुरु हे आहेत, त्यांचे गुरु हे होते. बरोबर. म्हणजे ते नुसतं असं नाहीये की कोणीतरी उठलं आणि कुठल्या तरी बरोबर. फिल्म मधल्या एकदम गाण्यावर काहीतरी केलं, त्यांना मागे ती जी सगळी धरोहर आहे, हो. तर त्यांना हवा असो अगर नसो, दे आर अ पार्ट ऑफ दॅट बरोबर. ट्रेडिशन, आणि बरोबर. ते त्यांच्या बरोबर अखंड राहणारच आहे. हो, हो. त्यामुळे ती एक रिस्पॉन्सिबिलिटी खरंय, पण खरंय. त्यांना त्यांच्यावर खरंय. असतेच हो. असते. नक्कीच. अगदी शेवटच्या 1-2 प्रश्नांकडे येऊया आता. एक प्रश्न असा की रियाजामध्ये वयपरत्वे काही बदल झाले का? म्हणजे मी तुला चेंजिंग टाइम्स असे प्रश्न आधीच विचारलेलेच आहेत की मेकअप असेल किंवा तुझं हेल्थ केअर रुटीन असेल किंवा परफॉर्मन्स, रियाजाबद्दल जरूर बोल. कारण की बरेचदा असं होतं की जसे आपण जास्तीत जास्त अकम्प्लिश्ड होत जातो तसा रियाज थोडासा मागे पडतो का काय असं आपल्याला, कारण जबाबदाऱ्याच इतक्या असतात आणि डिलिव्हरेबल्स असतात. खरं सांगायचं तर कोरिओग्राफी करायचे, परफॉर्मन्सेस लाईंड अप आहेत. बरोबर. तर तुझा रियाजाकडे बघण्याचा आजचा दृष्टिकोन कसा आहे आणि तो कसा तुझ्या दिनचर्येमध्ये कसा सामावून घेतलेला आहेस? 2 पद्धतीचा एकतर आपण रियाज करतो. एक असतो तो आपलं टेक्निक पूर्णपणे म्हणजे इन्स्ट्रुमेंट म्हणून बॉडीकडे जर बघितलं तर ते सुधारायच्या दृष्टिकोनातनं एक असतो, ज्याला मी गाढवी रियाज असं म्हणेन. हा, म्हणजे अशा आहे की त्याच्यामध्ये तुम्ही फार काही तालाचा विचार आणि ह्याचा विचार करत असता असं नाही. डोकं लावायचं नाही. हा, 1 तास पाय चालवायचेच आहेत, चक्रा घेत राहायचंच आहे किंवा काय असा जो असतो जो तो फक्त टेक्निकला असतो. तर आता वयोपरत्वे तो करण्याची गरज मला भासत नाही. मुलींना करायला लावते. मात्र माझी गोष्ट त्यांच्या बरोबर नाही लागू करत. माझं स्वतःचं वेगळं आहे. कारण एवढे वर्ष बेबीताईंकडे फॉर्च्युनेटली 12 वर्ष 9 ते 5, 9 ते 1.5 आणि 5 ते 7 असं रोज 12-1 वर्ष तो रियाज तशा पद्धतीने माझं झालेला आहे की 3-3 तास 4-4 तास नुसते फक्त फुटवर्कच, काहीच नाही दुसरं, एवढं रोज. आणि असं एखाद्या दिवशी वगैरे असं नाही, असं सतत 10 वर्ष झालेलं आहे. त्यामुळे फाउंडेशन ज्याला आपण म्हणतो किंवा काय ते तसं त्या बाबतीत तयार आहे. पण ह्याचा अर्थ बॉडी प्रत्येक वेळेला लगेच 2 तास तुम्हाला परफॉर्मन्सला असे उठून कराल असं नाही. तुम्हाला ते रोज केल्याशिवाय तुम्ही 2 तास नाहीच करू शकणार. तर कारण ही ऍथलीट स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी असल्यासारखंच येते की त्यांना रोज रियाज हे मैदानात खेळायलाच लागतं तर ते ऍक्च्युअल ह्याच्याला चांगलं करतील ना. असं घरी बसून राहिलं आणि आता एकदम टुर्नामेंटला गेलं तर असं कधीच जमणार नाही कोणालाच. ते करायला लागतं. पण आता माझ्या रियाजामध्ये जेव्हा मी विचार करते त्यावेळेला मग मी एखादा म्हणजे हा असा वेळेला नाही, आता मला पाय चालवायचेच असतील तर नेहमीचं जर माझं फुटवर्क जे असेल ते न करता आज वेगळंच काहीतरी छंद घ्यायचा. नाही सुचला, नाही पुढे कसं जाईल तसं बघू आज, आणि सुचला तर सुचला किंवा काय असं, पण वेगळंच काहीतरी. पण ते करत राहायचं, 1 तासभर करायचंच काही झालं तरी. अशा पद्धतीचा आता मी वेगळा विचार करते की जो मला माझ्या डोक्यालाही चालना देतो, वेगळं खाद्य देतो. चक्रांच्या बाबतीत सुद्धा मग मी असं आता चक्कर घ्यायची आहे म्हणून घ्यायला जात नाही. मी एखादा अशी 2-3 मी मुद्दामून रचना अशा करून ठेवल्यात की ज्याच्यात डबल चक्कर पण येते, बसूनवाली पण येते, 3-4 पद्धती येतात. मग तो मी सलग 5 वेळा नाचते एकदा थोडा की बस की रियाज झाला चक्करचा. हा, अशा पद्धतीचं मी स्वतःसाठीचं जे आहे ते काही गोष्टी ठरवून ठेवलेल्या आहेत. तर त्या मी माझ्यासाठी म्हणून तशा करते की मला माहिती असं एवढं मी केलं की मी 2 तास नाचू शकते रंगमंचावरती जाऊन. पण मुलींच्या बाबतीत मला नक्की वाटतं की मुलींनी तो जो मी जशा पद्धतीचं म्हणते तसा तो आधी केलाच पाहिजे. 108 आवर्तन आदिनिंदाची तर तशी पहिली केलीच पाहिजे. तेवढ्या वेळा चक्कर त्यांच्या झाल्याच पाहिजेत. मी जे पहिले मी म्हटलं तसं की मी एक त्यांच्यासाठी बसवून दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये एक्सरसाइजेस येतात की ज्याच्यात बॉडी स्ट्रेच होते, टॉर्सोची मुवमेंट होते, हे सगळं ते पहिले होऊन मग हे गोष्टी घडल्या पाहिजे. आणि मग त्यांनी मी जे आता नवीन त्यांना जर काही शिकवत असेल, कुठला तरी ताल चालू असेल क्लासमध्ये किंवा काय, तर त्याच्यावर जे काय काम स्वतः करायचं ते हे सगळं घडल्यानंतर करायचं. हा त्यांच्यासाठीचा वेगळा आहे. पण आता मला हा एवढा करायला लागत नाही. मी वेगळ्या पद्धतीनेच रियाज करते. मग अभिनयातला जो असतो तो तर मला फारच भावतो आता सध्या. तर त्याच्यामुळे ते वेगळ्या बंदिशी, वेगळं काही असं कुठलं ऐकलं की त्यातली एकच लाईन घ्यायची युट्यूबवरची किंवा जी असेल ती, आणि आता ती सुरू करायची घरी बसून. आणि मग मी माझा विचार करायला लागते की मला कशी सुचते ती आणि मग मला का वाटतंय करावीशी ती आणि कुठे जावं असं वाटतं ते करता करता वगैरे असं स्वतःसाठी करते. नॉट नेसेसरी ते सगळं परफॉर्मन्ससाठी असतं. काही त्यातल्या गोष्टी अचानक क्लिक होतात आणि त्या मी वेगळ्या रचनेत परफॉर्मन्सला वापरू सुद्धा शकते संचारी भाव म्हणून.
आणि काही वेळेला काहीच नाही वापरत त्यातलं, पण मला ते छान वाटतं की रोज काहीतरी क्रिएशन घडत राहतं, ज्यांनी मला नाविन्याने त्या एक मजा येत राहते त्या सगळ्या गोष्टींची. आणि माझा रियाज अशा प्रकारे चालतो, पण मुलींची अजून ती स्टेज नाही. बरोबर आहे. म्हणजे नुसतं रियाज नाही, पण क्रिएटिव्हिटीचा सुद्धा रियाज. म्हणजे ते सगळं वापरलं जाईलच असं नाही. हे विजय तेंडुलकरांच्या बद्दल मी हे असं वाचलं होतं की ते रोज लिहायचे. ते कुठल्या तरी एखाद्या प्रोजेक्टचा भाग असेल असं नाही, पण लिहिणं हा त्यांचा रोजचा उपक्रम होता. आणि हेच म्हणजे तू सांगतेस की एखादी ठुमरीची लाईन असो किंवा एखादी फिल्म मधल्या गाण्याची लाईन असो, शेवटी त्यातनं तुला काय भावतंय आणि तुझ्या विचाराला त्यातनं कशी चालना मिळते, हे सगळ्यात महत्वाचं आहे. खूपच छान. शेवटच्या प्रश्नाकडे येऊया शर्वरी. कलाकारांनी रिटायर व्हावं असं वाटतं तुला? परफॉर्मिंग कलाकारांनी कुठल्या तरी विशिष्ट वेळेला किंवा काही विशिष्ट गोष्टींवरती अवलंबून असा रिटायरमेंटचा निर्णय घ्यावा का? नक्कीच घ्यावा. अगदीच ठाम आहे मी त्या बाबतीत. मला असं वाटतं की आपल्याला कळत असतं की आपली बॉडी कुठपर्यंत आपल्याला साथ देते. मनात विचार खूप चांगले असू शकतात, करायचे असतातच, पण आपलं ते इन्स्ट्रुमेंट ते निभावतंय का किंवा ते तेवढं डिलिव्हर करतंय का, हा विचार खूप गरजेचा आहे. कारण नाहीतर काय होतं ना, म्हणजे मला असं वाटतं की ज्या सुंदर आणि ज्या परमोच्च तुमच्या ऊर्जेमध्ये तुम्हाला लोकांनी बघितलेलं असतं, ते इम्प्रेशन त्यांचं शेवटपर्यंत राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर जे तुम्ही करत राहता ते लोक तुम्हाला रिस्पेक्टफुली बघतात, कारण किती वर्ष नाचतंय म्हणून. ते त्याच्याकडे डान्स म्हणून नसतात बघत तेव्हा. ते तुमच्या वयाचा मान ठेवून घेऊ शपथ ह्या वयात सुद्धा असं नको. काहीच गरज नाहीये त्या गोष्टीची. तुमच्या मनातले विचार मांडायला किंवा समोर दाखवायला तुम्ही जर स्टुडंट्स एवढ्या वर्षात तयार केलेले असेल तर त्यांच्यावर घाला ते. त्यांना नाचू देत, त्यांना दाखवू देत ते विचार. पण तुमची इमेज लोकांपर्यंत शेवटपर्यंत अशी राहिली पाहिजे की काय खणखणीत तो जो परफॉर्मन्स होता तो कमाल होता. जसं सचिन तेंडुलकर, ज्या क्षणाला त्याने रिटायरमेंट घेतली अजूनही त्याला केवढा रिस्पेक्ट आहे. आणि तसंच पाहिजे की लोकांना अजून चाललं असतं, अजून करायचं की 1 वर्ष अजून अगदीच जमलं असतं असं लोकांनी म्हणणं जास्त छान आहे. का की आता थांबत का करतात, म्हणजे पाठीमागे असं म्हणायचं की अरे त्यांचं तेच नसत राहिलं तर मुलींना कधी त्यांच्या संधी मिळणार, किंवा बास ना आता व्हिज्युअल आर्ट आहे ती, आम्ही तिकीट काढून येतोय जे काही येत असतील महोत्सवांना मोठ्या किंवा काय असं. तुमचं मॅच्युरिटी आणि हे तुमच्या ह्याच्यात झिरपत असतंच, पण एका पॉइंटला जेव्हा डिलिव्हरीच नाही बॉडी करू शकत ते झिरपणं जे असेल ते, आणि तुमच्या 8 मुवमेंट्स त्यावेळेला व्हायच्या त्या आता जर 2 वर गेल्या तरी आम्ही लाडाने आणि आनंदाने आणि ड्यू टू रिस्पेक्ट की एवढ्या सगळ्या ह्याच्यामुळे असं तुम्हाला बघणार आणि वाह अशा म्हणून टाळ्या वाजवणार, त्याला अर्थ नाहीये. ते फक्त रिस्पेक्ट आहे तिथे, तेवढंच घडतं, कला नाही घडत तिथे. आणि दुर्दैवाने मला असं वाटतं की आपल्याला भारतीय लोकांना ना नॉस्टॅल्जिया भयंकर आवडतो. आणि त्यामुळे जरी कलाकाराची तशी डिलिव्हरी होत नसेल तरी देखील त्या नॉस्टॅल्जियामध्ये रमून लोक दाद देत राहतात, बोलवत राहतात. आणि म्हणूनच कलाकाराला स्वतःला कळणं खूप महत्वाचं ठरतं. सुटणं फार गरजेचं आहे. तो खूप कमी लोकांच्या बाबतीत मी पाहिलंय की ते डिटॅच होऊ शकलेत या सगळ्या गोष्टींमधनं. एक खूप हळवा प्रसंग मला आठवतो रोहिणीताईंचा, की सनतदादा म्हणजे रोहिणीताईंचा मुलगा, तर ते कायम त्यांचे क्रिटिक नाही मी म्हणणार, पण ते त्यांचे परफॉर्मन्सेस बघून कायम त्यांच्या दोघांच्या चर्चा व्हायची, आजचा कसा वाटला किंवा कसा. आणि ते बोटीवरती असायचे 6 महिने आणि मग ते यायचे घरी. मग आल्यावरती ते जर त्या 6 महिन्यात कुठे जवळपास असतील रोहिणीताईंचे कार्यक्रम तर ते तेव्हा बघायला जायचे, किंवा मग व्हिडिओज मिळाले असतील तर ते बघायचे ते की कसे झाले किंवा काय, आणि ते बोलायचे खूप दोघं जण त्या गोष्टींवरती. तर अगदी शेवटी एक परफॉर्मन्स त्यांचा झाला रोहिणीताईंचा, आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी विचारलं सनत कसा वाटला बाबा, तर त्यांनी सांगितलं की आई काय माहिती नाही पण नेहमी सारखा नाही झाला. तर त्या म्हणाल्या का रे, म्हणाले नेहमी तू अशी नाचतेस तेव्हा अशी एक मुवमेंट करतेस तू तर असा अवकाश भरून निघतं, का माहिती नाही यावेळेला असा अवकाश भरलंच नाही ग. तर त्या म्हणाल्या अच्छा ठीक आहे, काहीच बाकी बोलले नाहीत, गेले ते.
त्यांनी स्वतःचा व्हिडिओ बघितला. एकतर आपल्या मुलांनी असं सांगितल्यावर एवढे वर्ष आपण नाचतोय तर मला माहितीये मी कशी नाचते असा न असं न विचार म्हणता. करता तो व्हिडिओ परत बघून की काय नक्की माझं चुकलंय की ह्याला असं वाटलं. एवढी मॉडेस्टी आणि एवढं स्वतःविषयीचं हे असणं की माझ्या कलेविषयी अजूनही कोणी मला सांगते आणि मला ते रिपेअर करायला आवडेल अशा ह्यांनी म्हणजे त्याचीच मला कमाल वाटली. आणि त्यांनी ते बघितलं आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी सनतदादांना बोलवलं आणि मला त्यांना म्हणाले की बाबा तू म्हणालास ते खरंय. काय येणार रे, मी तेवढेच हस्तक करत असते पण माझं शरीर मला आता साथ देत नाही रे, त्यामुळे माझे हस्तक पोचत नाही तिथपर्यंत जे मला वाटत असतात ना पोचतात. आणि मग दोघं मिठीमध्ये 5 मिनिटं रडली. त्यांनी जे शेवटच्या वेळेला सुद्धा शेवटचा परफॉर्मन्स रोहिणी त्यांनी दिला जो 79व्या वर्षी दिला, पण तोपर्यंत त्या फक्त बसून अभिनयाचंच करत होत्या, त्या काही ताल नाचत नव्हत्या. अन्योक्ती केली आणि ज्याच्यामध्ये त्यांनी ती फार सुंदर अन्योक्ती लोकांना समजावून सांगितली की एक भुंगा असतो आणि कमळामध्ये बसून मधप्राशन करत असतो आणि मधप्राशन करता करता इतका गुंततो त्याच्यामध्ये की त्याला सकाळची संध्याकाळ कधी झाले कळत नाही आणि संध्याकाळ झाल्यावर कमळ पाकळ्या मिटून घेतं आणि तो भुंगा आत अडकतो. आत अडकल्यानंतर तो पहिले खूप बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो पण मग नंतर त्याच्या लक्षात येतं की आता काही होऊ शकत नाही. पण तो आशावादी असतो, तो असा विचार करतो की दुसऱ्या दिवशी पुन्हा सूर्योदय होईल, कमळ आपल्या पाकळ्या पुन्हा उमलेल, उघडायला लागला की आपण त्यातनं बाहेर पडू. आणि तो शांत होतो जरा ह्या विचाराने. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. बरोबर म्हणजे पहाटेच्या सुमाराला हत्तींची एक झुंड तिथे येते जल क्रीडा करायला आणि नेमकी एका हत्तीच्या सोंडेतनं तीच वेल उखडली जाते आणि बाहेर टाकली जाते. तर ती कळीच राहते आणि त्यातच भुंग्याचा मृत्यू होतो. तर ना ऑडियन्समधनं असं वगैरे असं सगळं हा आता तुझा जसं रिॲक्शन झाली तशी आली. तर त्या म्हणाल्या की लोकांना ही गोष्ट ऐकल्यावरती असं वाईट का वाटतं मला माहित नाही, पण मी ह्याच्याकडे खूप सुंदर गोष्ट आणि पॉझिटिव्ह म्हणून बघते गोष्ट की भुंग्याने आयुष्यभर काय केलंय तर फक्त मधप्राशन करणं हेच आयुष्यभर पॅशन आणि एम राहिलंय त्याचं. तर आपल्याला सगळ्यात आवडती गोष्ट करताना मृत्यू येणं याच्यासारखी दुसरी सुंदर गोष्ट नाही. तर मी तर नियतीला असं सांगते की ज्या कथकच्या कमळामध्ये मी अडकलेली इतके वर्ष त्याच्यात कार्यरत असतानाच माझी वेल उखाडावी. आई ग, ह्याच्याशिवाय दुसरं पॉझिटिव्ह काहीच असू शकत नाही. म्हणून मला इथे सांगावंसं वाटलं की फारच अप्रतिम. इथेच थांबूया आपण, कारण मला वाटतं ह्याच्यानंतर काही बोलणं फोल आहे. हे तू जे 2 प्रसंग सांगितलेस ते मला वाटतं ह्या सगळ्या आपल्या गप्पांचं सार असंच म्हणता येईल की हे जर का समजलं तर एजिंग समजल्यासारखंच आहे. नक्कीच आहे. आणि कार्यरत राहणं म्हणजे त्यांचं म्हणणं मी परफॉर्म करत राहीन असं नव्हतं. मी कथकमध्ये मग्न आहे, माझ्या विचारात अजून कथक आहे, माझ्या बोलण्यामध्ये माझ्या ह्याच्यात जोपर्यंत कथक आहे, मला जेव्हा समजेल की मला कथक पण विसरायला लागली मी आता, अशी माझी स्थिती देवानी शारीरिक यायच्या आत मला घेऊन द्यावं. वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. नक्कीच फार मला आनंद आहे शर्वरी की हा संदर्भ निघाला आणि तू ह्या आठवणी इथे सांगितल्यास. खूप खूप छान. ह्या गप्पा इतक्या रंगल्यात की कुठल्या नोटवर थांबावं असा मला प्रश्न पडला होता, पण आय थिंक दिस इज द परफेक्ट नोट. मला पण असंच वाटतं, कारण म्हणजे दिस इज द परफेक्ट टेक अवे. ह्याच्यापेक्षा छान शेवट ह्या आपल्या गप्पांचा नसता झाला असं मला अगदी नक्कीच वाटतं. थँक्यू सो मच शर्वरी, आज तू आलीस वेळ काढून. ह्याच्यात कुठलीही फॉर्मॅलिटी नाही आहे, पण तुझ्याशी गप्पा मारायला मला इतकी मजा आली आहे आज. आणि तुझ्या डोक्यामध्ये, तुझ्या मनामध्ये डोकवून पाहायची संधी मला मिळाली, ह्याचं मला खूप छान वाटतंय. आपण समकालीन कलाकार म्हणून इतके वर्ष आपापलं करिअर एक साईड बाय साईड करतोय असं आपण म्हणूया, एकमेकींच्या साईड बाय साईड. पण आज ह्या गप्पा खरंच खूप छान झाल्या आणि माझ्याकडनं तुला खूप शुभेच्छा. तुझ्या फिटनेससाठी, तुझ्या विचारांची आणि तुझ्या कलेची प्युरिटी अशीच राहावी ह्यासाठी आणि तुझ्या सगळ्या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. थँक्यू सो मच शांभवी. मला तू इथे आज बोलवलंस, कारण खरंच म्हणजे हे खरं तर आपलं इंडिव्हिज्युअल असं नसतं. ह्या बाबतीत डान्सचा विचार होणं आणि तो इतरांना त्याचा काहीतरी एक चांगला हे मिळणं, त्यातनं काहीतरी शिकवण म्हणू किंवा काय, ह्या उद्देशाने हे सगळं चालू ठेवलेलं असतं. पण तरी सुद्धा आपोआपच एक स्कूल वेगळं, दुसरं स्कूल वेगळं आणि त्यांचं सगळं वेगळं वेगळं असं जे पहिल्यापासून ज्या भिंती असतात आपोआप पडलेल्या, तर
दिलखुलासपणे तू माझ्याशी गप्पा मारल्यास, प्रश्न तर कमालच होते तुझे. आणि म्हणजे मला उत्तरं देताना सुद्धा बरंच मलाच माझा विचार करता येत होता की खरंच ह्या गोष्टीवर आपण आता विचार करतोय, आधी केला नव्हता. तर अशा मला स्वतःला ज्यांनी काही गोष्टी माझ्याच मला उमगल्या अशा तुझ्या प्रश्नांमुळे मला मिळाल्या. तर मलाही इथे येऊन खूप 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 छान वाटलं. आणि तुझं तर मला पहिल्यापासून कौतुक आहेच. इथे येऊन कॅमेरासमोर बोलायचं म्हणून मी म्हणत नाहीये, पण तू इथनं तिकडे जाऊन सुद्धा जे काय स्वतःला ज्या प्रकारे प्रस्थापित केलं आणि त्या सगळ्या सर्कमस्टन्सेस मध्ये स्वतःला परत क्लासिकल डान्सर म्हणून उभं करणं हे फार अवघड आहे. इथे शक्य आहे, इथे तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर असतं तुमच्याकडे, पण त्याच जोमाने तिथेही त्याचा शिष्यवर्ग निर्माण करणं आणि हे केवळ नृत्याविषयीचं तुझं असणारं प्रेम, वेड म्हणू आपण, मॅडनेस, त्याच्याशिवाय हे घडूच शकत नाही. तर त्याचं मला मनापासून कौतुक आहे. आणि थँक्यू सो मच वन्स अगेन की मला इथे तू बोलवलंस आणि जे काय मला शेअर करता आलं, आय होप ते लोकांना पटेल. थँक्यू सो मच. तुला खूप प्रेम माझ्याकडनं. थँक्यू.